नमस्कार, मी मिलिंद गंभीर आणि आज आपला चर्चेचा विषय आहे स्केलेटल अँड मस्क्युलर सिस्टम. सो फ्रेंड्स, what exactly do we understand by these words skeletal or muscular system? And as you can see the title, it reads as the skeletal and muscular system in movement and locomotion. ऑब्वियसली याच्यामधनं एक गोष्ट लक्षात येते की जे काही वरचे शब्द आहेत सिस्टीमशी संबंधित स्केलेटल आणि मस्क्युलर याचा हालचाली आणि काही लोकोमोशन म्हणजे डिस्प्लेसमेंट ज्याला आपण म्हणतो की समजा मी मान हलवली तर ही झाली मुवमेंट आणि लोकोमोशन ॲक्च्युली मी उठलो आणि दुसऱ्या जागेवर गेलो तर दॅट इज अ फिजिकल डिस्टन्स, दॅट इज लोकोमोशन. तर या ज्या दोन प्रकारच्या हालचाली आहेत या सजीवांमध्ये आपल्याला दिसतात, जास्त करून प्राण्यांमध्ये. आणि वनस्पतींमध्ये मुवमेंट असते पण ती रेस्ट्रिक्टेड असते. एक झाड उठलं आणि दुसऱ्या जागी जाऊन बसलं असं होत नाही. तर हा जो सगळा फरक आहे हा मुख्य प्राणी जगतामध्ये किंवा इन ॲनिमल किंगडम व्हॉट आर दी व्हेरियस वेज अँड मेथड्स अँड ऑर्गन्स और स्ट्रक्चर्स अँड देअर फंक्शन्स विच वी टुगेदर पुट अंडर द लेबल स्केलेटल अँड मस्क्युलर सिस्टम. आता या स्लाइडवरनं पूर्ण कल्पना येईल पहा तुम्हाला की मध्यभागी आपला माणसाचा सांगाडा आहे. वी कॉल इट ॲज अ ह्युमन स्केलेटन. ऑन दी टॉप यू कॅन सी अ स्मॉल स्केलेटन ऑफ अ फिश. माशाचा सांगाडा आहे. ऑन युअर लेफ्ट हँड साइड देर इज अ हॉर्स अँड राईट हँड साइड इट अपेअर्स ऑफ सम मंकी. माकडाचा आहे. तर हे जे आतलं स्ट्रक्चर आहे जे इतर वेळी आपल्याला दिसत नाही डोळ्याला, तर ज्याला आपण हाडं म्हणतो, हाडाचा सांगाडा, तर ह्याला शब्द आहे स्केलेटल. स्केलेटनवरून स्केलेटल सिस्टीम. आणि याच्या हालचाली व्हायला नुसती हाडं असून उपयोग नाही, तर याच्यावरती मसल्स असतात आणि इतर वेळी आपल्याला मसल्स दिसत नाहीत, त्याच्यावर स्किन असते आणि या स्केलेटनमुळे त्या प्राण्याला एक ठराविक आकार मिळतो. So basically what we can understand from this is why there is a need of skeleton or to exhibit different movements, various kinds of movements followed by the locomotion. आता या दोन्हीमध्ये काहीतरी पर्पज किंवा एखादा उद्देश असायला पाहिजे. Why we walk or why we run किंवा while eating, how is the movement of our hand. मग आपण समजा जेवताना उजव्या हाताने पोळीचा घास तोडला, मग भाजी घेतली तर आपल्या तोंडापर्यंत गेला, मग आपण आ करतो, मग आत गेला. मग भात कालवताना बोटाच्या मुवमेंट्स, लिहिताना पेन कसं धरतो, या सगळ्या गोष्टी जर आपल्यापुरत्या आपण बघितल्या तर आपण उठल्यापासून झोपेपर्यंत वेगवेगळ्या प्रकारच्या हालचाली करत असतो. त्याला आपण मुवमेंट्स अँड लोकोमोशन म्हणूयात. आणि जर प्राण्यांचा संदर्भ घेतला तर मासे पाण्यामध्ये काय करतात, ते पोहतात. तर ते पोहताना त्यांची हालचाल कशी होते हे या प्रकारे होते. म्हणजे मग ती नागमोडी आली, मग ते सरपटणारे प्राणी जर असतील, साप किंवा सरडा वगैरे या जातीचे किंवा पाल, तर त्यांच्या हालचाली कशा होतात. घोडावर्गीय हे जे आहेत हे थोडक्यात मोठे प्राणी आणि छोटे प्राणी यांच्यामध्ये ह्यात आपण एकत्रित विचार करतो, ते स्केलेटल आणि मस्क्युलर सिस्टम. तर आपल्याला जे दिसत नाही त्याला आपण मायक्रोस्कोपिक म्हणतो. अँड देर इज अ व्हास्ट लाईफ विच वी डू नॉट सी, दॅट इज मायक्रोस्कोपिक लाईफ. की पाण्याच्या एका थेंबामध्ये जरी सहज आपण कधी बघितलं, एका डबक्यातलं पाणी घेतलं स्लाइडवर आणि मायक्रोस्कोप खाली स्लाइड ॲडजस्ट करून जर पाहिलं लो पॉवरला, तर आपल्याला 12 ते 20 प्रकारचे नमुने वेगवेगळे दिसतात जे जिवंत असतात. मग अशा प्रकारे जे मायक्रोस्कोपिक लाईफ आहे यांच्यामध्येही हालचाली होतात का, असतील तर त्या कशा असतात, मग त्यांच्यामध्ये असा हाडाचा सांगाडा आहे का, नसेल तर मग त्या हालचाली कशा करतात, का करतात. All these questions we can answer in a little while after understanding a specific structure followed by its definite function in order to achieve a specific objective. That objective can be maybe for feeding, maybe for reproduction, maybe to save the animal from its prey. अशा 3-4 प्रकारच्या गोष्टींसाठी आपल्या हालचाली होतात. This is how we come to know about the first part under skeletal and movements and locomotion. Is we start our discussion from how is the movement exhibited in microscopic light. हा मायक्रोस्कोपिक फॉर्म आहे, हा पण दुसरा आहे, हा पण आहे.
आता याच्यामध्ये मध्यभागी हा अमिबा आहे, हा पॅरामेशियम आहे, हा युग्लिना आहे. युग्लिनामध्ये आपल्याला एक ही तोंडाची बाजू आहे, अँटेरियर एंड. इथे एक छोटं फिलामेंट बाहेर आलेली दिसते पाहिजे याची. याला आपण म्हणतो फ्लॅजेलम. हा फ्लॅजेलम जो आहे यात हालचालींसाठी होतो उपयोग. सो दिस इज हाऊ द फ्लॅजेलम इज यूज्ड फॉर मूवमेंट ऑर लोकोमोशन. नाउ इफ यू सी अमिबा जर बघितला तर ह्याला असं काही स्ट्रक्चर नाहीये, पण ह्याच्या आतमध्ये जर आपण बघितलं तर हा जो द्रवरूप पदार्थ आहे, विच इज ऑल्सो पॉप्युलरली नोन एज सिमेंटिंग सबस्टन्स ऑर मॅट्रिक्स, प्रोटोप्लाझम. हायर अॅनिमल्स मध्ये सायटोप्लाझम म्हणतो. तो द्रवरूप पदार्थ असा एका ठिकाणी गोळा होतो आणि याचे छद्मपात तयार होतात. याला आपण म्हणतो सिडोपोडिया. अँड दिस इज हाऊ द अॅनिमल मूव्स. आणि हा जो तिसरा प्रकार आहे इथे, याला आपण पॅरामिशियम म्हणतो, स्लीपर सारख्या आकाराचा. याचं तोंड हे या इथे आहे. आणि या दोन्हीमध्ये याची हालचाल जी होते, हे बारीक तुम्हाला दिसतात का कडेला फिलामेंट असे, याला आपण सिलिया म्हणतो. सो दिस अॅनिमल एक्झिबिट सिलियरी मुवमेंट. हे सगळे सिलिया एकत्र असे बीट होतात आणि मग ते बीट होताना जी मुवमेंट होते त्यामुळे तो प्राणी पुढे मागे बाजूला असं सरकतो. So this is how it is very interesting sometimes to watch how is the microscopic life, what are their needs and what structures do they have. आणि आता ह्या प्राण्यांशी आणि आपल्यासारख्या कॉम्प्लेक्स प्राण्याबरोबर जर कम्पेअर केलं तर आपल्या लक्षात येते की वी हॅव मेनी ऑर्गन्स इन अवर बॉडी. मे बी वी हॅव आईज, वी हॅव इयर्स, वी हॅव नोज, आपल्याला नाक कान आहे, हात आहे, पाय आहे, आतमध्ये डायजेस्टिव्ह सिस्टीम आहे. 11-12 प्रकारचे वेगवेगळ्या गुंतागुंतीच्या सिस्टीम्स आहेत. अँड मे बी ट्रिलियन्स ऑफ सेल्स आर प्रेझेंट इन अवर बॉडी. जर नुसता ब्लड सेल्स घेतल्या तर इट इज ॲव्हरेज 5 मिलियन्स. आणि हा प्राणी जो आपण बघतो हे तिन्ही प्रकारचे हे युनिसेल्युलर आहेत, एक सिंगल सेल आहे, पण तरी यांची गरज आणि आपली गरज ऑलमोस्ट सारखी आहे. सो हॅव यू अंडरस्टूड द फर्स्ट पार्ट, व्हाय देर इज अ नीड. Now let us switch over in understanding a basic cell which is a structural and functional unit of life. आता इथे आपण बघतो की दोन सेल दाखवल्यात आपल्याला, एक प्रोकॅरियोटिक आहे आणि दुसरी युकॅरियोटिक. प्रोकॅरियोटिक इज अ सिंपल टर्म विच इंडिकेट्स द प्रिमिटिव्ह टाइप ऑफ सेल. युकॅरियोटिक इज हायली डेव्हलप्ड इव्हॉल्व्ड सेल. म्हणजे सिंगल सेल ॲनिमल्स आहेत त्यांच्यामध्ये प्रोटोझोआ हा जो फायलम आहे त्याच्यामध्ये काही ठराविक प्राणी जे आहेत ते प्रोकॅरियोटिक सेल्स आहेत. बॅक्टेरिया, आता बॅक्टेरिया खरं प्रोटोझोआमध्ये पण नाही, त्यांचं लिस्टिंगच वेगळं केलंय. आपण मागच्या एका लेक्चरमध्ये बघितलं की प्राण्यांचे साम्राज्य 3 प्रकारचे आहेत. या 3 प्रकारच्या साम्राज्यांमध्ये आर्चिगोनिया, बॅक्टेरिया हा एक प्रकार बघितला आपण. तर हे बॅक्टेरिया सगळे प्रोकॅरियोटिक आहेत. तुम्हाला इथे दिसतंय पहा, या बॅक्टेरियामध्ये हे फ्लॅजेलम आहे. विथ दिस flagellum it is able to move either in the air or in the water or whenever it is in the soil. आणि अशा प्रकारे जर युकॅरियोटिक सेलकडे बघितलं तर असे फ्लॅजेलम दिसत नाहीत आपल्याला, पण असा स्पेसिफिक सेल्स एकत्र येतात. अशा नंबर ऑफ सेल्स जर एकत्र आल्या तर देन इट फॉर्म्स अ स्पेसिफिक टिश्यू. आणि असा टिश्यू पासून एक ऑर्गन तयार होतो. त्या ऑर्गनचं ठराविक कार्य असतं आणि अशा अनेक ऑर्गन्स मिळून ऑर्गन सिस्टीम्स तयार होतात. So this is a basis for life and this is how it is also useful in performing various movements or locomotions. आता आपण जर टोटल ॲनिमल किंगडम बघितलं तर याच्यामध्ये एक महत्त्वाचे 10 ते 11 फायलम आपल्याला दिसतात. ॲक्च्युली मोठ्या पुस्तकांप्रमाणे गेलं तर इन्व्हर्टिब्रेट फायलम जवळजवळ 28 ते 30 आहेत, पण आपण माहितीसाठी एक 7 ते 8 महत्त्वाचे इथे बघणार होतात. तर हे तुम्हाला दिसतं हे समुद्री जीव आहेत पाका इथे. आता समुद्री जीवांमध्ये हा जो पहिला आहे हे आहे स्पॉन्ज, आणि इकडे पण हे स्पॉन्जचा प्रकार आहे. आणि याचं फायलम, याचं लिस्टिंग, ग्रुपिंग टॅक्सॉनॉमीमध्ये आपण पॉरिफेरामध्ये केलेलं आहे. अँड व्हाय दीज आर लिस्टेड अंडर पॉरिफेरा, बिकॉज दीज आर द ऑर्गॅनिझम्स विच आर quite bigger in size. We can see they are attached to some substratum like rock or maybe fallen wooden log. असे ते अटॅच्ड होऊन राहतात. इथे दिस इज सेल ॲग्रिगेशन प्लॅन, नंबर ऑफ सेल्स आर टुगेदर. इथे वर माउथ सारखं स्ट्रक्चर आहे, ओपनिंग, हे ऑस्क्युलम आहे. आणि ही जी बॉडी आहे ह्याच्यावर बारीक बारीक असे ओपनिंग्स असतात. हे सेल्स तुम्हाला दिसत आहेत का इथे, ह्याला कोॲनोसाइट्स म्हणतात. हा फ्लॅजेलम सारखं स्ट्रक्चर आहे.
आणि हे याच्या बॉडीवर न्यूमरस पोअर्स असतात, असंख्य बारीक बारीक छिद्र असतात, म्हणून मग ह्याला नाव पडलंय पोरिफेरा. ॲनिमल विच हॅज पोरस बॉडी, दॅट इज पोरिफेरा. मग याचं पर्पज काय, याची गरज काय? दीज ॲनिमल्स ऑल्सो नीड फूड, दे आर इन वॉटर. हे जे कोयानोसाइट्स आहेत हे पाण्याचा एक वॉटर करंट तयार करतात आणि हे बाहेरचं पाणी शरीराच्या आत येतं. आत आल्यावर ते सर्क्युलेट होतं, त्यातनं आवश्यक घटक पदार्थ शरीरात ठेवले जातात. उरलेलं नको असलेलं ह्या जे ओपनिंग आहे मोठं एकच इथे दिसतंय पहा, ह्याच्यातून ते बाहेर येतं, याला ऑस्क्युलम म्हणतात. सो दिस इज हाऊ दी मुवमेंट इज ऑब्झर्वड इन फायलम पोरिफेरा. द नेम ऑफ दिस इज सायकॉन ऑर स्पॉन्जेस अँड द टिपिकल सेल्स आर कोयानोसाइट्स. त्याच्या पुढचा जो फायलम आहे हा आहे सिलेंटेरेटा. आता या फायलम मध्ये हे सील, मूळ हा ग्रीक लॅटिन शब्द आहे, कील म्हणतात त्याला खरं, KOEL. आणि एंटेरॉन म्हणजे खरं गट किंवा गॅस्ट्रोव्हॅस्क्युलर कॅव्हिटी म्हणजेच पोटासारखा भाग, डायजेस्टिव्ह सिस्टीम. तर हा जो प्राणी आहे याच्या शरीराचे दोन मुख्य भाग होतात. ते उलट्या वाटीसारखं आहे, अपसाइड बाउल लाईक स्ट्रक्चर. दिस एंटायर स्ट्रक्चर इज नोन ॲज मेड्युला. त्या बाजूला ही जी रिंग आहे छोटी, ही टेंटॅकल्स दिसतात आपल्याला, आणि खाली याला असे 4 पायासारखी स्ट्रक्चर. हे असे फ्लोटिंग जीव आहेत. आधीचा जो बघितला तो एका जागी स्थिर असतो. इन फ्लोटिंग लाईफ देन दिस टेंटॅकल्स आर युजफुल इन टेकिंग इन द रिक्वायर्ड सबस्टन्सेस अँड दिस इज हाऊ द जेलीफिश फीड्स ऑन इट. इट युजेस दॅट. आणि याला अजून एक पर्पज आहे की हा जो जेलीफिश आहे याच्यामध्ये तुम्ही कदाचित वाचलं असेल बघा की न्यूझीलंड किंवा ऑस्ट्रेलियाच्या किनाऱ्यावर जेलीफिशच्या दंशामुळे बऱ्याच लोकांना विषबाधा झाली. तर हे नेमकं कसं होतं, तर ह्याच्यामध्ये काही स्पेशल सेल्स असतात, त्याला निडोब्लास्ट म्हणतात. निडोब्लास्ट सेल्समध्ये त्यांना स्टिंगिंग सेल्स म्हणतो आपण, त्यातून ते छोटं विष असं जे आहे ते शरीरात टोचतात आणि मग त्या प्राण्याला त्रास होतो. सो दिस इज देअर डिफेन्सिव्ह मेकॅनिझम as well as feeding mechanism. This is the importance of the movements and locomotion related with tentacles in the phylum Coelenterata. तर याचा अजून एक मेंबर आहे पहा, हा जो प्राणी आहे इथे. आता हे जे स्ट्रक्चर आहे याला पॉलिप म्हणतो आपण, छोट्या ट्यूब सारखं आहे. आणि हे जे दिसत आहेत 1 2 3 4 काही वेळा 5 ते 8 असतात, हे टेंटॅकल्स झाले त्याच्या. दॅट मीन्स माउथ इज सराउंडेड बाय टेंटॅकल्स. आणि इथे काही बाकी नाव आहेत, हे गॅस्ट्रोव्हॅस्क्युलर कॅव्हिटी. अशा प्रकारे मग ह्या प्राण्याला ह्या तोंडातून जेव्हा अन्न आत जातं, ह्या पाण्याचा करंट तयार केला जातो टेंटॅकल्स मधून, किंवा ह्याचं भक्ष्य जवळ आलं हे टेंटॅकल्स मध्ये पकडतं त्याला, आणि त्याचे स्टिंगिंग हे इथे दिसतं पहा, निडोसाइट्स किंवा निडोब्लास्ट सेल्स, ह्याच्यामधून तो इंजेक्शन दिलं जातं, हालचाली बंद होतात आणि मग तो तोंडावाटे आत घेतला जातो. हॅव यू नोटिस्ड वन मोर थिंग हिअर फ्रेंड, की ह्या प्राण्यांना फक्त तोंडासारखं स्ट्रक्चर आहे. देर इज ओनली माउथ विच इज प्रेझेंट. वी डिड नॉट सी एनिथिंग लाईक ॲनस डेव्हलपमेंट. येतंय का लक्षामध्ये? तर हे काही बारकावे तुम्ही लक्षात ठेवा. याच्यावर कदाचित आपल्याला ऑब्जेक्टिव्ह प्रश्न येऊ शकतात की हे तसे छोटे जीव आहेत. आता हायड्रा हा डोळ्याला दिसतही नाही. हायड्रा फ्रेश वॉटरमध्ये सापडतात, समुद्रातही असतात, ओबेलिया सारखी स्ट्रक्चर्स आहेत. आणि दुसरं जे आता ही हालचाल जी झाली ही आपलं फीडिंगसाठी झाली. मग टेंटॅकल्सचा दुसरा उपयोग, हायड्राला जर जागा सोडून दुसरीकडे जायचं असेल, तुम्हाला मला जायचं तर आपण काय करणार, खुर्चीतून उठणार, पलीकडे जाणार, तिथे बसणार, चालायच्या ऐवजी पळणार, किंवा काय कंटाळाला हाताच्या हालचाली करणार, चष्मा, डोळे ताण आला तर चष्मा काढणार, डोळे बंद करणार, ह्या ज्या गोष्टी होतात, दीज आर मुवमेंट्स. नाउ इन हायड्रा हाऊ दीज आर अचीव्ड. इफ देर इज समथिंग अँड हायड्रा इज अफ्रेड ऑफ, त्याला जर भीती वाटली किंवा एका ठिकाणाहून दुसरीकडे जायचं, आता इथलं अन्न कमी झालं, तर हा हायड्रा असं थोडासा कमरेत झुकल्यासारखा दिसतो. त्याचे टेंटॅकल्स ह्या बाजूला झुकतात, इथे पूर्ण तो खाली झुकलाय. आणि हे जर बघितलं तर तुम्ही आपलं एरोबिक्स किंवा योगासनामध्ये अशी ठराविक आसनं बघितली असतील की पाय आणि हात आणि मान, डोकं गुडघ्याला टेकलेलं, आणि इथे मग काही लोक हँडस्टँड करतात. तर तशा प्रकारे हा हायड्रा हँडस्टँडही करू शकतो. आणि अशा प्रकारे हा एका जागेवरून दुसरीकडे जाताना या प्रकारच्या मुवमेंटचा उपयोग करतो. नाउ व्हॉट इज अ स्ट्रक्चर युजफुल इन दिस डिस्प्लेसमेंट ऑर लोकोमोशन? इट इज टेंटॅकल्स. फॉर फीडिंग ऑल्सो इट इज टेंटॅकल्स. तुमच्या लक्षात येत आहे का?
दिस इज वन मोर एक्झाम्पल. एखादं फूल जर उमललं, म्हणजे असं समजा त्याच्या पाकळ्या आहेत, ह्या पाकळ्यांची जी हालचाल होते तसं हे इथे दिसतंय. याला सी अॅनिमोन म्हणतो आपण. या सी अॅनिमोन मध्ये हे जे सगळे आहेत हे असे पाण्यामध्ये हालत असतात. आणि समजा काही त्याला जाणवलं की सगळे असे झपकन बंद होतात. बंद झाल्यावर परत थोड्या वेळाने असं हळूच उघडतात. उघडल्यावर परत त्याच्यात काही आत आला आणि त्यांना जाणीव झाली ही खायची गोष्ट आहे की ते बंद होतं. इट इज व्हेरी इंटरेस्टिंग टू वॉच दिस सी अॅनिमोन. तुमच्या बाजूला जर समुद्र असेल जवळ, तर समुद्रकिनारी साचलेल्या खडकाच्या पाण्यामध्ये हे छोटे जीव आपल्याला दिसतात. फार मोठे नसतात आकाराला, 1 सेंटीमीटर, अर्धा सेंटीमीटरचं असं. आपल्याकडे निरीक्षणाची शक्ती लागते, पेशन्स लागतो. आणि एक 10 मिनिटं तिथे शांत बसला की ह्या हालचाली दिसायला सुरुवात होतात. आणि याच्या बॅकग्राऊंडला जर तुम्ही बघितलं, तिथे खाली स्टारफिश दिसतं. हा सुद्धा एक वेगळ्या प्रकारच्या हालचाली दाखवतो, ते आपण थोड्या वेळाने बघूयात. ॲज वी प्रोग्रेस फ्रॉम दीज लोअर इन्व्हर्टिब्रेट्स टू हायर इन्व्हर्टिब्रेट्स, की ह्या प्राण्यांना पाठीचा कणा नसतो, अपृष्ठवंशीय प्राणी. याच्यामध्ये एक फायलम आहे ॲनेलिडा. आता ॲनेलिडाचा अर्थ आहे ॲन्युलर रिंग्स. ॲन्युलर म्हणजे गोलाकार, अशा छोट्या रिंग्स असतात. इथे तुम्हाला दिसतं का, छोट्या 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 अशा रिंग्स दिसतात. या रिंग्सची मिळून एक बॉडी स्ट्रक्चर तयार होतं, सिलेंडर लाईक. सो इट इज सिलेंड्रिकल इन शेप. या रिंग्समुळे त्याला आकार मिळतो. आणि हे जे स्ट्रक्चर हे छोटंसं स्केलेटन सारखं काम करतं. तुम्ही जर बागेत सहज खणलत, थोडंसं खणलं की तुम्हाला गांडूळ निघालेले दिसतं. गांडूळ कसं हालचाल करतं बघा. ते असं जाताना मागचा भाग पकडून ठेवतं, थोडं पुढे जातं, मागचा भाग पुढे ओढतं, परत पुढे जातं. या प्रकारे तुम्ही आळी जर बघितली पानावर चालणारी, तर त्या आळ्या सुद्धा कशी हालचाल करतात बघा. ह्या वेगवेगळ्या ज्या हालचाली आहेत, दीज आर मुवमेंट्स, लोकोमोशन. आणि या ठराविक दिशेने ठराविक कार्यासाठी होत असतात. तर ॲनेलिडामध्ये महत्वाचं काय लक्षात ठेवायचं, ॲनेलिडा शब्द कशावरून आलाय, ॲन्युलर रिंग लाईक स्ट्रक्चर. ते स्पेसिफिक सेल्स पासून जे अवयव तयार होतात त्या शरीराच्या कडेला असतात. आणि त्यांचा असंख्य आकडा असतो, या बाजूने इथपर्यंत असं. त्याला सेटी म्हणतात. आणि अर्थोमच्या आतमध्ये, या गांडुळाच्या शरीराच्या आतल्या भागात 4 ते 5 प्रकारचे मसल्स असतात. आणि त्या मसल्समुळे त्याला हालचाल करणं शक्य होतं. सो दिस इज दी ॲडव्हान्स फायलम इन इन्व्हर्टिब्रेट्स, ॲनेलिडा, विच ऑल्सो एक्झिबिट्स व्हेरियस मुवमेंट्स. तुम्हाला एक गंमत माहिती आहे का, व्हॉट इज अ फूड फॉर अर्थवर्म? अर्थवर्म काय खाऊन जिवंत राहतं? आपण जर त्याला डिसेक्ट केलं 10वी 11वी मध्ये, तर त्याच्या पोटात माती निघते. आणि गांडुळाला शेतकऱ्याचा मित्र म्हणतात. शास्त्रीय कारणे हे खूपदा येतं. याचं कारण का, तर हा जी माती खातो, प्रत्यक्ष माती खात नाही, पण त्यात कुजलेला जो पालापाचोळा आहे तो ते खातो. याला छोटे जबडे असतात, ते ऍक्च्युली त्याचं बारीक अन्न तयार होतं. आणि ती माती जी आहे ती याच्या शरीरातून घाणीसारखी बाहेर टाकली जाते. ती टाकताना जसं आपल्या शरीरातून विष्ठा बाहेर पडते, त्याच्यामध्ये नायट्रोजन जास्त असतो. सो दॅट सॉइल इज रिच इन नायट्रोजनस वेस्ट विच ॲक्च्युली इज युज्ड ॲज अ फर्टिलायझर. आणि इथे आपण शब्द वापरतो वर्मी कंपोस्ट, आणि त्याला आपण म्हणतो की गांडूळ खत. जसं आपल्याकडे शेणखत हे खूप महत्वाचं मानलं जातं केमिकल खतांपेक्षा, रासायनिक खतांपेक्षा. त्या दृष्टीने गांडुळाचं महत्व आहे. अँड दॅट इज वेअर दी फीडिंग हॅबिट ऑफ अर्थवर्म इज युजफुल टू ऑल ऑफ अस. आता एक पुढचा मोठा फायलम आहे बघा, म्हणजे मोठा अशा अर्थाने की सबंध प्राणी जगतामध्ये किंवा प्राणी विश्वामध्ये आपल्याला साधारण 12 ते 13 लाख प्राणी सापडतात. काही ठिकाणी 18 लाखापर्यंत उल्लेख आहेत, पण ॲव्हरेज 12 लाख हा आकडा सगळीकडे सापडतो. त्या 12 लाखांपैकी हा जो फायलम आर्थ्रोपोडा आहे, याच्यामधले मेंबर्स जर घेतले सगळे, तर यांची एकट्याची पॉप्युलेशन 7,20,000 ते 7,50,000 आहे. म्हणजे उरलेले सगळे प्राणी एका बाजूला आणि हे एका बाजूला, एवढी यांची संख्या जास्त आहे. आणि याची झलक आपल्याला या दिवसात येऊ शकते. तुम्ही असं करू शकता की सध्या पावसाळा आहे, या दिवसामध्ये घरातले लाईट बंद करा, छोटा आपला टेबल लॅम्प चालू ठेवा किंवा जे काय असेल तुमच्याकडे इमर्जन्सी लॅम्प, आणि खिडकीपाशी ते ठेवा. तर तुम्हाला 10-15 मिनिटात रात्रीच्या वेळी त्याच्याभोवती असंख्य किडे गोळा झालेले दिसतात. मग हे असं का होतं, तर यांची संख्या तेवढी जास्त आहे, ते दिव्याकडे अट्रॅक्ट होतात.
मग हे अट्रॅक्ट होतं ना, त्यांना तिथे खच पडतो त्याचा काही वेळा. आणि पावसाच्या सुरुवातीला आपल्याला अशा काही पंखवाल्या मुंग्या दिसतात की त्या ठराविक 1-2 दिवसातच येतात, मोठ्या संख्येने येतात, दुसऱ्या दिवशी मेलेल्या सापडतात किंवा त्यांचे गळून गेलेले पंख सापडतात. इतर वेळी त्यांना पंख नसतात. हे असं का? इथे तुम्ही फुलपाखरू बघू शकता, त्याचं बटरफ्लाय, इथे हा स्कॉर्पियन आहे आणि इथे हा नागतोडा आहे. आता हे 2 कीटक वर्गीय आहेत. दे बिलॉंग टू क्लास इन्सेक्टा अँड अंडर फायलम आर्थ्रोपोडा. ह्या जो स्कॉर्पियन किंवा विंचू आहे याचा वर्ग अरॅक्निड आहे. कोळी आणि हे एका जातीचे. मग याचा क्लास वेगळा आहे, पण यांचं मूळ जे नाव पडलं आर्थ्रोपोडा. पोडा म्हणजे त्यांचं पायासारखं स्ट्रक्चर, हातपाय त्यांचे, आणि आर्थ्रॉस म्हणजे जॉईंटेड. तुम्हाला इथे जॉईंट्स दिसतात का? 1 2 3 4 5. इथे पण प्रत्येक पाय ह्याचं बघितला पुढचा मागचा, जर 5-5 ह्याचं ते बनलेलं आहे. आणि ही इतर ह्याचं जर बघितलं, डोक्याचा भाग हे त्याचं म्हणजे हेड रिजन, दिस इज थोरॅसिक रिजन म्हणजे छातीचा भाग, हे ॲब्डॉमेन, आणि हा शेपटीकडचा भाग. इथे त्याची नांगी असते विंचवाची. विंचू आपण चावला म्हणतो. चावला म्हणजे तो तोंडाने चावत नाही, या नांगीतून काटा असतो, तिथे विषाच्या ग्रंथी असतात, त्याने दंश करतो. म्हणजे पुढच्या 2 ह्याच्यात तो धरून ठेवतो प्राण्याला, आणि ही नांगी जी इथपर्यंत आणून त्याने दंश करतो. तर हे प्राण्यांमध्ये ही जर स्ट्रक्चर्स तुम्ही बघितली तर ही वेगवेगळी आहेत, पण म्हणून त्याला नाव पडलं आर्थ्रॉस म्हणजे जॉईंटेड अपेंडेजेस, आणि त्याच्यावरून आर्थ्रोपोडा. इन्सेक्ट्स आणि अरॅक्निड्स कसे ओळखायचे? यांना 4 जोड्या असतात हातापायाच्या, यांना 3 असतात. म्हणजे टोटल 6 पाय म्हणजे इन्सेक्ट, 8 म्हणजे अरॅक्निड्स. हा फरक लक्षात ठेवा. काही नावं ह्युमन बॉडी मधल्या हाडांची आणि याची सेम आहेत. आता याच्यामध्ये पंख नाही आहेत, याला पंख नाहीत, पण बटरफ्लायला पंख आहेत, आणि दुसऱ्या वर्गात पक्ष्यांना पंख आहेत. पण मग त्यांचं ओरिजिन वगैरे वेगळं आहे. त्याच्यावरून इव्हॉल्युशन जी ब्रँच आहे बायोलॉजीची, त्याच्यात काही महत्वाच्या टर्म्स येतात. त्याचा उल्लेख इथे मला आवश्यक वाटतो की होमोलॉगस अँड ॲनालॉगस, की ज्यांचा ओरिजिन एक आहे आणि फंक्शन वेगळं आहे, अशी स्ट्रक्चर्स म्हणजे होमोलॉगस. ज्यांचा ओरिजिन वेगळा आहे पण फंक्शन सेम आहे, म्हणजे पक्षातले पंख आणि ह्या किड्यांमधले पंख, दोन्हीचा उद्देश एकच आहे, उडणे, जीव वाचवणे किंवा स्थलांतर. याला म्हणायचं ॲनालॉगस वर्ग. ॲज यू स्टडी फर्दर, किड्यांच्या अभ्यासाला बायोलॉजीमध्ये एक वेगळी ब्रांच आहे. दुर्दैवाने खूप ठिकाणी ते आता अभ्यास सुरू नाही आहे. त्या ब्रांचला म्हणतात एंटमॉलॉजी. एंटमॉस इज इन्सेक्ट, किड्यांचा अभ्यास. कारण किड्यांचा अभ्यास महत्वाचा का? आपण बायोटेक्नॉलॉजी लेक्चरमध्ये थोडासा आढावा पोल्युशनचा घेतला, एन्व्हायरमेंट डिग्रेडेशन बघितलं की निसर्गाचा ऱ्हास होतोय. जर सगळ्या वनस्पती किंवा जंगलं हळूहळू नाहीशी होत गेली तर हे किडे कशावर जगणार? नागतोड्यासारखे प्राणी वनस्पतीवर जगतात. आणि मग हे किडे जे आहेत, आता एखादं वटवाघूळ जवळजवळ मोठं होताना 3 लाख किडे खाऊन मोठं होतं. मग अशा प्रकारे पक्षी सुद्धा, एक पक्षी मोठा होताना काही लाख किडे खाऊन मोठा होतो. यांच्यावर त्यांचा कंट्रोल असतो. दिस नॅचरल कंट्रोल ऑन पॉप्युलेशन इज गेटिंग लॉस्ट. आणि ही जी सगळी फूड चेन आहे, फूड वेब आहे, इकोसिस्टम आहे, ही डिस्टर्ब होती. त्या दृष्टीने सुद्धा या अभ्यासाकडे आपल्याला बघता येईल. आणि ते कळायला म्हणून मग आता या प्राण्यांमध्ये आता अजून एक महत्वाचा फरक आहे. हे जे स्ट्रक्चर आहे अँटिना आहे पहा. तुम्हाला झुरळ बघितल्याचं आठवत असेल. झुरळाच्या अँटिना मोठा लांब त्याच्या बॉडीपाशी, समजा झुरळ आहे, इथून ही अँटिना पायाच्या शेपटीच्याही बाहेर येते आणि ते सतत हलवत असतं. आणि तुम्ही पाण्याचा एक थेंब उडवला, टकटक केलं तरी ते पळत सुटतं. नागतोड्याला पकडायला गेला तर काहीच्या अँटिना छोटा, काहींच्या मोठ्या, तोही उड्या मारतो. अशा प्रकारे अँटिनाचा सेन्स म्हणजे टॅक्टाईल सेन्स, त्याला व्हायब्रेशन्स कळतात. पायाचा उपयोग त्यांना काही भक्ष्य पकडायला होतो, उड्या मारायला होतो. सो दिस इज हाऊ देर आर व्हेरियस स्ट्रक्चर्स विच आर युजफुल फॉर परफॉर्मिंग डेफिनेट मुवमेंट्स अँड फॉलोड बाय टू अचीव सर्टन डेफिनेट ऑब्जेक्टिव्ह. हे शब्द मी का वापरतोय तर कदाचित याचा उल्लेख आपल्या प्रश्नांमध्ये होईल. आणि अशा प्रकारचे ऑब्जेक्टिव्ह प्रश्न सोडवताना कदाचित एखाद्या लेक्चरमधून वेळेअभावी आपण पुरेशी माहिती घेऊ शकणार नाही. पण मग याच्यासाठी काय आपल्याकडे आहे? तर आपल्याकडे ही DVD तुमच्याकडे राहणार आहे. याच्या माध्यमातून तुम्ही ते परत ऐकू शकता. काही शंका असल्या तर त्या विचारू शकता. याशिवाय आपल्या लायब्ररीत जी अनेक पुस्तकं आहेत ह्याचा अभ्यास तुम्ही करू शकता. तुमच्या शिक्षकांना विचारा, पण नुसतं या लेक्चरच्या आधारे थांबू नका.
ओके, कमिंग टू दी नेक्स्ट फायलम दॅट इज मॉल्युस्का. आता या मॉल्युस्काचा अर्थ लॅटिन ग्रीक मध्ये काय आहे की सॉफ्ट बॉडीड ॲनिमल्स. सॉफ्ट बॉडी म्हणजे काय तुम्हाला दिसतं का इथे? हा प्राणी सध्याच्या दिवसात खूप दिसतो. गोगलगाय शंखामधली इथे सुद्धा आहे, ही कमळाच्या ह्याच्यावर दिसते आपल्याला. आणि इथे समुद्रकाठी काही सापडणारे शिंपले आहेत, बायवॉल्स आहेत. हे सगळे जे शंखामधले जीव आहेत हे फायलम मॉल्युस्कामध्ये येतात. त्यांना सुद्धा आता हे इथे दिसतं का याच्या अँटीना बाहेर आल्यात पहा. याला जर स्पर्श केला तर याच्या आत जाऊन बसतो. मग हा शंख कुठून तयार होतो? यांच्या बॉडीत काही कॅल्कॅरियस ग्लँड्स असतात, त्याच्यामधनं या शंखाची निर्मिती होते आणि हा प्राणी मेल्यावर हे रिकामे शंख आपण गोळा करतो. बायवालच्या आत जो जीव आहे त्याला इथे चिकटून राहायला, पुढे जायला एक फूट सारखं स्ट्रक्चर असतं. याच्या आतमध्ये जे शरीर आहे ते यू सारखं किंवा अर्धवट सी सारखं असतं, त्यामुळे त्याची बॉडी अशी गोलाकार शंखात राहू शकते. त्यांना छोटासा मेंदू पण असतो, त्याला गँग्लिओनेटेड नर्वस सिस्टीम म्हणतात. मग अशा प्रकारे हे जे शंखात राहणारे प्राणी तिथे तुम्ही बघू शकता की इथे अगदी लहान आहे, हे सर्कल मोठं मोठं होत इथून हे बाहेर आलंय. मग हा प्राणी संरक्षण म्हणून आत जाऊन बसतो, पण बाहेर जाताना शंख बरोबर घेऊन फिरतो. दिस इज अ पिक्युलॅरिटी ऑफ दिस फायलम मॉल्युस्का. आणि अशा प्रकारे काही शंखाचे जीव आहेत. काही प्राण्यांना शंख नसतो, फॉर एक्झाम्पल ऑक्टोपस किंवा मग ऑक्टोपस सारखे लॉलिगो आहेत, सेपिया आहेत, त्याच्यात इंटरनल शेल असतो. प्रचंड व्हरायटी या फायलम मध्ये आहे. तर ह्याचंही काही स्ट्रक्चर्स आणि फंक्शन याच्यावर प्रश्न येऊ शकतात. या ग्रुपमध्ये जर आपण त्याच्या क्लासेस प्रमाणे गेलं तरी त्याची एक आकृती मी थोडक्यात घेतली आहे. कदाचित या घडीला तुम्हाला हे थोडंसं अवघड जाईल, पण काही शब्द लक्षात ठेवणं आवश्यक आहे की इथे हा बघा, आता हा शंख आहे, याच्यात हा प्राणी, त्याचंही बॉडी अशी आहे, इथे थोडा आकार बदललेला दिसतोय. हा जो प्राणी आता आहे रेड्युला, हे माउथ लाईक स्ट्रक्चर. इथे गट म्हणजे ह्याचं डायजेस्टिव्ह सिस्टीम. गिल्स आर दी स्ट्रक्चर्स फॉर रेस्पिरेशन. दी स्पेसिफिक ग्रुप्स ऑफ सेल्स फॉर्म टिश्यूज. दिस टिश्यूज फर्दर परफॉर्म अ फंक्शन ऑफ रेस्पिरेशन दॅट इज नोन ॲज गिल. मग गिल कोणामध्ये असतात? तुमच्या माझ्यामध्ये का नाही आहेत? माशामध्येच का? मग माशामधले गिल्स आणि या प्राण्यामधले गिल्स ह्याच्यात थोडा फरक आहे, पण दोन्हीचं जर उद्देश बघितला, ऑब्जेक्टिव्ह बघितलं तर अंडर दी वॉटर दी डिझॉल्व्ड ऑक्सिजन शुड बी रिॲब्सॉर्ब्ड इनटू दी ब्लड. दिस इज द मेन फंक्शन ऑफ द गिल्स. आता काही ठिकाणी तुम्हाला क्लासला नाव दिसतं गॅस्ट्रोपोडा. गॅस्ट्रो तुम्हाला मगाचं लक्षात आहे का की गॅस्ट्रिक कॅव्हिटी, पोटासारखी जी कॅव्हिटी आणि ती पायामध्ये असं वाटतं, म्हणून मग गॅस्ट्रोपोडा. कायटॉन याचा आकार थोडा वेगळा आहे. बाय म्हणजे दोन, वाज म्हणजे दोन प्रकारचे वाज, दोन शंख एकत्र येऊन तयार झालेला प्राणी. सेफॅलोपॉड म्हणजे ज्याच्यामध्ये डोक्यासारखं स्ट्रक्चर आहे ते सेफॅलोपॉड. So maybe you can be asked small questions on this basic information. What exactly is the difference? How gastropods differ from cephalopods? And there will be 4 options. So the gastric cavity or main structure is concentrated in head region is cephalopod. Here it is in the gastric cavity, hence it is gastropod. आणि मग त्या प्राण्यांची नावं वगैरे किंवा आता यांचा ओरिजिन कुठे होता या सगळ्यांचं आता हे स्ट्रक्चर जे याला फायलोजेनिक ट्री म्हणतो आपण, इव्होल्युशन मध्ये महत्वाचं असतं. मग यांचा अँसेस्टर कोण होता हा आता हायपोथेटिकल शब्द म्हटलाय. हायपोथेटिकल म्हणजे काय की पूर्वी याची माहिती आपल्याकडे फार नव्हती. काही अंदाज, काही ऑब्झर्वेशन आणि त्याच्यावरून कदाचित असं असावं असा अंदाज बांधण्यात आला. हा अंदाज म्हणजे हायपोथेसिस. आणि मग हे प्राणी आजही जिवंत आहेत, यांची स्ट्रक्चर्स आपण अभ्यास करू शकतो. अँड देन बाय परफॉर्मिंग एक्सपेरिमेंट्स वी कॅन give the evidence and that evidence is called as theory. So this we are trying to establish relationship between hypothesis and theory. This is the basis of science. पण काही गोष्टी लक्षात ठेवा की एखादा विषय शिकताना त्याची व्याप्ती किती असू शकते. And maybe you can further try to find out what is the integration between these structures, mechanical as well as chemical and physical. मग अशा तऱ्हेने जेव्हा तुम्हाला इंटिग्रेशन कळायला लागेल त्यावेळी तुमचा अभ्यास अजून आवडीने आणि खूप उत्कंठापूर्वक होईल. ओके, दिस इज नेक्स्ट फायलम. याचं नाव आहे इकायनोडर्मॅटा. आता इथे डर्मॅटा हा जो आहे ग्रीक लॅटिन मध्ये अर्थ याचा आहे की खडबडीत. ज्या प्राण्याची कातडी
ज्या प्राण्यांमध्ये कातडी अशी खडबडीत दिसते किंवा हाताला लागते त्याला आपण म्हणतो इकायनोडर्मॅटा. आणि ह्याचे उदाहरण स्टारफिश आहे, सी अर्चिन. आता स्टारफिश तुम्हाला लगेच ओळखू येईल, ॲस्टेरिया लिहिलंय पा. सो व्हॉट इज द सायंटिफिक नेम ऑफ स्टारफिश? ॲस्टेरिया. व्हॉट इज द सायंटिफिक नेम ऑफ सी अर्चिन? किंवा त्याची डायग्राम दाखवली जाईल, हा प्राणी कोण हे ओळखा. असे साधे साधे मेमरी बेस्ड क्वेश्चन्सही येऊ शकतात. होलोथुरियन. व्हॉट होलोथुरियन इज कॉमनली नोन ॲज सी ककंबर. अँटेडॉन इज सी फॅन. त्याच्या आकारावरून कसं दिसतं त्यावरून काही टर्म्स आलेले आहेत बायोलॉजीमध्ये. आता काही ठिकाणी लोक जादूची पेन्सिल म्हणतात पा. पण हे जे सी अर्चिन आहे याचे हे वरचे शेल्स आहेत आणि हा खडकाला घट्ट धरून बसतो. याचं तोंड आतल्या बाजूला असतं, इथे फूट असतो आणि त्याच्यात तो असतो. हे वरची स्ट्रक्चर जर काढायला गेलं तर हाताला टोचतातही आणि रक्तबंबाळ होतो हात. काही वेळा हे वरचं तुटतं पण हा खडकाला चिकटलेला निघून येत नाही आणि आपल्या वाटीच्या आकाराचे किंवा त्याहून मोठेही असतात. तर असे समुद्री जीव आहेत सगळे, एक्सक्लुझिव्हली समुद्रात राहणारे, म्हणून इथे सी शब्द आलाय बा. सी अर्चिन, सी ककंबर आणि ओफिओथ्रिक्स म्हणजे ब्रिटल स्टार, स्टारफिश. हे हळूहळू तुम्हाला याचं वर्गीकरण मला वाटतं 11वीच्या वर्गात जास्त आहे, कदाचित 9वीमध्ये याचं एक्सपोजर तुम्हाला आहे, याची सुरुवात दिलेली आहे. आणि आता नवीन बदललेल्या सिलेबसमध्ये आपल्याला पुस्तकात दिलेल्या माहितीच्या जोडीला थोडीशी, आता या सगळ्या प्राण्यांमध्ये आपण बघितलं की दिस कॅल्शियम लाईक स्ट्रक्चर इज मेनली फॉर प्रोटेक्शन. नाव इन दिस स्टारफिश, तुम्ही जर कधी गुहागर किंवा अशा बाजूच्या समुद्रांवर गेलात आणि इफ यू ऑब्झर्व इन द सँडी बीच द मुवमेंट ऑफ अ स्टारफिश इज व्हेरी इंटरेस्टिंग. मग तो फिडिंगसाठी एका जागून दुसऱ्यासाठी, आता याला जर उलटा पाडला तर त्याला सुलटा व्हायला जवळजवळ 5 मिनिटाचा अवधी लागतो, पण तो होतो. मग यांच्यामध्ये एक वॉटर कॅनल सिस्टीम असते. वॉटर कॅनल सिस्टीम मध्ये पाणी ह्या भागातून आत घेतलं जातं. हे तुम्हाला 5 आर्म्स दिसत आहेत का? मग याला रेडिएटिंग कॅनल्स म्हणतात. ह्याच्यातून ते पाणी सगळीकडे जातं. ह्याच्या उलट्या बाजूला इथे बारीक बारीक ट्यूब फीट असतात. ट्यूब फीट म्हणजे छोटे छोटे पाय, त्यात ते पाणी भरलं जातं, ते फुगतात आणि मग त्यामुळे तो हालचाल करू शकतो. दिस इज हाऊ दी इकॅनोडर्मॅटा हॅव स्पेसिफिक स्ट्रक्चर्स फॉर मुवमेंट ॲज वेल ॲज लोकोमोशन. आपण जेव्हा पृष्ठवंशीय प्राण्यांकडे येतो की फायलम कॉर्डेटा. इन फायलम कॉर्डेटा हे नाव का पडलं मुळात? म्हणजे कॉर्ड लाईक स्ट्रक्चर. व्हॉट इज दॅट कॉर्ड? स्पायनल कॉर्ड. स्पायनल कॉर्डचं फंक्शन काय? तो नर्व्हस सिस्टीम मधल्या मेंदूचा एक भाग आहे, त्याचा चेतापेशीशी संबंध आहे. देन इट इज व्हेरी डेलिकेट, इट नीड्स प्रोटेक्शन. मग त्याच्यावर काय आहे? तर व्हर्टिब्रल कॉलम, हाडांचं एक अशी रिंग आहे, त्याच्यात ते स्पायनल कॉर्ड आहे. मग ज्या प्राण्यांमध्ये व्हर्टिब्रल कॉलम असतो विच एनक्लोजेस स्पायनल कॉर्ड इज नोन ॲज कॉर्डेटा. काही याच्यामध्ये याला नोटोकॉर्ड म्हणतात. इन हायर ॲनिमल्स इट इज रिप्लेस बाय स्पायनल कॉर्ड. आणि कॉर्डेटामध्ये सब फायलम जे आहेत ते व्हर्टिब्रेटा म्हणून, म्हणजे ज्यांच्यामध्ये व्हर्टिब्रल कॉलम आहे आणि क्रेनिएटा आहे की क्रेनियम लाईक डेव्हलपमेंट. क्रेनियम इज हे जे स्कल आहे आपली, स्कलचं वरचं जे अर्धा भाग आहे विदाउट मॅन्डिब्युलर बोन, खालचा जबडा वेगळा केला तर जे उरतं ते क्रेनियम. अशा प्रकारे ही नावं इथे काही वापरली जातात. ही सुद्धा आपल्याला लक्षात ठेवणं तसं आवश्यक आहे, कारण मुळात हा फायलम कॉर्डेटा कसा तयार झाला, का, व्हॉट आर द बेसिक कॉर्डेट कॅरेक्टर्स, या काही थोड्याशा कदाचित सिलेबसमध्ये आत्ता न वाटणाऱ्या पण आवश्यक गोष्टी आहेत. ती 3 बेसिक कॉर्डेट कॅरेक्टर्स आहेत. ती असली की त्या प्राण्याला फायलम कॉर्डेटामध्ये घ्यायचं. प्रेझेन्स ऑफ डॉर्सल ट्युब्युलर नर्कॉड अँड नोटोकॉड, प्रेझेन्स ऑफ फॅरिंजियल गिलस्लिट्स इन एनी ऑफ द लाईफ सायकल ऑर लाईफ स्टेज. अशा प्रकारे जर काही महत्वाची कॅरेक्टर्स बघितली तर आपण त्याला म्हणतो हा प्राणी फायलम कॉर्डेटा मधला आहे. मग अशा प्रकारे याचं टॅक्सॉनॉमीमध्ये, वर्गीकरणामध्ये परत 5 क्लासेसमध्ये आपण विभागणी केली. हे 5 क्लासेस म्हणजे पायसेस, देन अँफिबिया, रेप्टिलिया, एव्स अँड मॅमॅलिया. हायली इव्हॉल्ड इज मॅमॅलिया म्हणजे आपण सगळे सस्तन प्राणी. एव्स म्हणजे पक्षी, रेप्टिलिया म्हणजे सरपटणारे प्राणी, अँफिबिया म्हणजे ज्याला आपण म्हणतो उभयचर प्राणी म्हणजे फ्रॉग, टोड, सॅलमेंडर ह्याच्यासारखे. पायसेस म्हणजे सगळे मत्स्यवर्गीय. आता माशांमध्ये परत 2 प्रकार येतात.
the chondric thighs and ostick thighs. Chondric thighs are shark-like fish, ray fish, and ostick thighs are all bony fish, म्हणजे पॉम्प्रेट किंवा रोहू, कतला, मृगळा हे सगळे त्याच्यातले झाले. तर तुम्ही डोळ्यापुढे प्रत्येकाचं स्केलेटन जर आणला तर इथे स्केलेटनची व्याख्या पण आपल्याला करता आली पाहिजे. स्केलेटन इज बेसिकली डिवायडेड इन 2 पार्ट्स, एक्झोस्केलेटन अँड एंडोस्केलेटन. मग आता थोडंसं मला असं सांगा की हे जे 5 क्लासेस आहेत, पायसेस, अँफिबिया, रेप्टिलिया, एव्स अँड मॅमेलिया, याच्यामध्ये एक्झोस्केलेटन कोणामध्ये असतो, कोणामध्ये नसतो. मे बी वी कॅन रेज अ ऑब्जेक्टिव्ह क्वेश्चन बेस्ड ऑन दिस इन्फॉर्मेशन. The group or the class Amphibia lacks the exoskeleton. Their skin is directly exposed. It is not covered. Then it is covered in Pisces by the scales. मग scales chondric thighs मध्ये कसे, ostick thighs मध्ये कसे? chondric thighs मध्ये tooth like दिसतात आणि ostick thighs bony fish मध्ये overlapping दिसतात. हा त्यातला फरक आहे. त्यामुळे तुम्ही जर शार्क मासा बघितला आणि त्याच्या शरीरावर शेपटीकडून तोंडाकडे हात फिरवला तर ते खरखरीत लागतं. तेच तोंडाकडून मागे फिरवलं तर गुळगुळीत लागतं. असं का बरं? वाय? बिकॉज ऑल दीज आर फिशेस आर स्विमिंग इन वॉटर आणि पाण्यात पोहताना त्यांचं तोंड पुढे असतं, शेपटी मागे असते, कल्ले बाजूला असतात, एक फिन वर असतो, काही शेपटीच्या बाजूला असतात. तर दिस इज हाऊ दी स्पेसिफिक स्ट्रक्चर्स इन ऑल दीज ग्रुप्स help them in specific movements, locomotions, feeding and all the other behavioral characters. When you look at the diagram, you have to observe. आणि असे जर काही स्ट्रक्चर्स कदाचित माझ्या बोलण्यात राहून गेली, मे बी बाय मिस्टेक or by oversight, you can point them out in your specific emails or in your queries. Okay? So in Amphibia, frogs and toads, we know that they live in water. They can also survive on the land. मग जे मासे आणि फ्रॉग्स, टोड्स यांच्यात फरक काय असेल? गिल्स आर प्रेझेंट इन फिश अँड गिल्स आर नॉट प्रेझेंट इन फ्रॉग्स, बट देन हाऊ कॅन दे रिस्पायर? मग फ्रॉग पाण्यात जेव्हा असतो, तुम्ही कधी बघितलंय का असा तो तरंगतो, त्यावेळी त्याचं नाक आणि डोक्याचा भाग पाण्याच्या वर असतो, नाकपुड्या वर असतात. फ्रॉग हॅज गॉट लंग्स. इट रेस्पायर्स थ्रू लंग्स वेन इट इज ऑन द लँड, बट वेन इट इज इन वॉटर त्याच्या स्किनमध्ये अशा काही ग्रंथी आहेत की ज्या मॉइस्ट राहायला लागतात, त्यातनं ऑक्सिजन आतमध्ये घेतला जातो. दिस रेस्पिरेशन इज नोन ॲज क्युटेनियस रेस्पिरेशन. टोड जे आहेत हे बराचसा वेळ जमिनीवर असतात, सॅलामेंडर दोन्हीकडे राहतो. दिस इज हाऊ वी फाइंड डिफरन्स इन रेस्पिरेटरी सिस्टीम अँड इन प्रेझेन्स ऑर ॲब्सेन्स ऑफ स्केलेटन. आता रेप्टिलियामध्ये जर बघितलं तर सरपटणारे प्राणी, स्नेक्स अँड लिझार्ड. स्नेक आणि लिझार्डमध्ये मूळ फरक काय आहे? सगळ्या सापांमध्ये पाय नसतात, लिझार्ड्समध्ये पाय असतात, म्हणजे सरडे या जातीचे प्राणी. मग त्यामध्ये नखे असतात. मग या नख्यांचा उपयोग काय होतो? तुम्ही जर पाल बघितली तर ती भिंतीवर उलटी पण राहू शकते. वी कॅनॉट क्लाइम्ब ऑन द वॉल. पण मग काही बेडूक जे आहेत ते काचेवर बसू शकतात. हाऊ इट इज पॉसिबल? ह्या काही काही महत्वाच्या गोष्टी आहेत की ज्याच्या आपल्याला ऑब्झर्वेशन मधून आपण ज्ञान गोळा केलं पाहिजे. आणि ह्याची माहिती सगळ्या पुस्तकांमध्ये असते. डिस्कव्हरी किंवा प्लॅनेट ॲनिमल याच्यावर खूपशा छान फिल्म्स दाखवत असतात, त्या तुम्ही जरूर बघा. त्यातून आपल्याला पूरक माहिती खूप मिळू शकते. कमिंग बॅक टू दी स्केलेटल डिफरन्स, स्नेक्स आणि लिझार्ड्समध्ये लिझार्ड्स हॅव रिटेन देअर फोर लिम्स अँड हाइंड लिम्स, म्हणजे पुढचे पाय आणि मागचे पाय. स्नेक्समध्ये त्याची गरज नव्हती म्हणून कालांतराने ते नाहीसे झाले. पण आजही तुम्ही बघितलं तर पायथॉनच्या सांगाड्यामध्ये आपल्या हाताच्या स्ट्रक्चर सारखं बोन सापडतं. आणि म्हणून मग पूर्वी या सरपटणाऱ्या प्राण्यांमध्ये कदाचित अशी हाडं असावीत, ती कालांतराने नष्ट झाली. पण त्याचे व्हर्टिब्रा जे आहेत ते एक ठराविक प्रकारचे, त्यामुळे त्याला नागमोडी जी हालचाल आहे ती करता येते. लिझार्ड्सना किंवा सरडावर्गीय प्राणी शरीर जमिनीपासून थोडं वर उचलतात आणि मग ते जोरात पळू शकतात. अशा प्रकारे आपल्याला फरक दिसतो. या प्राण्यांचे जबडे जर तुम्ही बघितले तर 12 ते 14 फुटी अजगर लहान बाळाला गिळू शकतं, छोटं वासरू गिळू शकतं. त्याचा जबडा अशा प्रकारे उघडू शकतो आणि दोन्ही जबडे एवढे वाईड होऊ शकतात, म्हणजे तो जर एवढा असेल तर त्याचा जबडा त्याच्या शरीराच्या तिप्पट आकाराला ओपन होऊ शकतो. मग आतमध्ये छोटे दात असतात, ते मागे वळलेले असतात आणि तो प्राणी एकदा पकडला की त्याला वेटोळे मारतो, त्याला गुदमरून मारून टाकतो आणि मग हळूहळू गिळत बसतो. अशा प्रकारे तुम्ही काही फिडिंग बिहेवियर जर बघितली तर आपल्याला त्यांचं आपल्यावर जेव्हा हल्ला करतात त्यावेळी ते एक हिसिंग साऊंड देतात.
हा जो साऊंड आहे कोब्राचा किंवा याचा, किंवा घोणस आहे, घोणस आपल्या प्रेशर कुकर सारखे शिट्टी देते आणि असं वेटोळ करून आठाच्या आकड्यात मान लपून बसल्यासारखं करतात आणि एकदम झटका मारून चावतात. कधी ते आपल्याला कळतही नाही. म्हणजे विदिन फ्रॅक्शन ऑफ सेकंड हाऊ दीज ॲनिमल्स हॅव दीज काइंड ऑफ स्केलेटन, म्हणजे त्यांच्या हाडांच्या हालचाली नेमक्या कशा होतात, त्याच्यामध्ये मसल्स कुठे किती असतात आणि त्याच्यात ताकद किती असते. दिस स्टडी इज व्हेरी व्हेरी इंटरेस्टिंग. आणि म्हणजे ह्या लेक्चर पुरतं हे मर्यादित नाहीये, हे ओपन लेक्चर असणार आहे. तुम्हाला कधी याच्याबद्दल शंका आली तर कधीही प्रश्न पाठवा, आय विल बी हॅपी टू रिप्लाय. आणि मग लिझार्ड्स आणि स्नेकचा अभ्यास अजून खूप इंटरेस्टिंग आहे. याला बायोलॉजीमध्ये एक ब्रांच आहे, त्याचं नाव आहे हर्पॅटॉलॉजी, विच इज डिव्होटेड टू स्नेक्स. अँड देन पर्टिक्युलर ग्रुप ऑर सबऑर्डर नोन ॲज लॅसर्टिलिया, म्हणजे लिझार्ड्सवरती. आता अशा ह्याच्यातून आपण जेव्हा पक्ष्यांकडे येतो तर वरचे 3 आणि पक्षी हे जर आपण कम्पेअर केले त्यात फरक काय दिसतो. पक्ष्यांना पंख आहेत, इतर कुणाला नाही आहेत. पण मग पक्षी उडू शकतात, किडे उडू शकतात, हे अँफिबियन्स उडू शकत नाहीत. रेप्टाइल्स ऑल्सो कॅनॉट फ्लाय. देन व्हाय देर इज अ नीड ऑफ डेव्हलपिंग स्ट्रक्चर लाईक फिदर्स विच इज युनिक कॅरेक्टर्स ऑफ बर्ड. आपलं पिसांचा उपयोग काय होतो आणि मग पिसं किती प्रकारची असतात, सर्व पक्ष्यांमध्ये फरक काय आहे, मग बदक आणि गरुड याच्यामध्ये फरक काय, मग चिमणी आणि बुलबुल आपल्याला वेगळं का दिसतं, मग बया हे जे ते घरटं तसंच लोंबणारा असं का करते. देर आर सो मेनी क्वेश्चन्स वी कॅन आस्क इन बायोलॉजी की जे आपल्या आजूबाजूला आपल्याला दिसतं. मग ह्या प्रत्येक गोष्टीसाठी त्या प्राण्यांना काही काही स्ट्रक्चर्स आहेत, स्केलेटन आहे, त्या स्केलेटनची अरेंजमेंट तशी आहे, त्या हाडांची लांबी रुंदी अशा प्रकारे त्यात फरक पडत जातो. आता पक्ष्यांची चोच बघितली तर ते म्हणजे जबडे आहेत, मग त्याच्यात दात नसतात. सो व्हॉट इज दिस कंडिशन, इट इज एडेंट्युलस. बर्ड्स लॅक टीथ इनसाइड. पण मग असं एक हे जे रेप्टाईल आणि पक्षी आहेत इव्होल्युशनमध्ये, यांच्यामध्ये एक प्राणी होता आर्किओप्टेरिक्स. मग त्या आर्किओप्टेरिक्सचं जर तुम्ही चित्र बघितलं आणि मग रेप्टाइल्स आणि एव्स यांच्यामध्ये बघितलं तर अँसेस्टर कोण हे आपल्या लक्षात येतं. मग कालांतराने त्यांचे दात नाहीसे झाले, कारण का आता फिडिंग हॅबिट्स बदलल्या. पण मग ती बीक कशी पाहिजे, गिधाडाची चोच, पोपटाची चोच आणि चिमणीची चोच आणि बदकाची चोच, या चोचीमधले फरक पाहिले, त्यांच्या पायामधले बघितले तर आपल्याला सहज फरक कळतो. अकॉर्डिंगली देर इज अ मॉडिफिकेशन इन द स्केलेटन, दिस अडॅप्टेशन अँड दिस हेल्प्स इन सर्व्हायव्हल. हे काही टर्म्स जे आहेत ह्याच्यावर आपल्याला प्रश्न असू शकतात. मॅमॅलिया, मॅमॅलियामध्ये इथे मी जे उदाहरणं घेतले ती आपल्याला नेहमी दिसणारी आहेत. स्क्विरल म्हणजे खार, रॅट म्हणजे आपले रोडंट्स, उंदीर वर्गीय, स्क्विरलही त्यातच येते. मंकीज हे ऑर्डर प्रायमेटामध्ये येतात, सर्व प्रकारची माकडं, वानरही आपण म्हणतो. नंतर फायनली मॅन म्हणजे वी हॅव अ सेल्फ. सो हाऊ द स्केलेटन डिफर्स. आतापर्यंत आपण तोंडी माहिती खूप घेतली, थोडंसं आता याचं स्ट्रक्चर बघूयात आपण. Now here we will again recall what we have discussed. आता इथे सिमेट्री कशी आहे, हे बायलॅटरल सिमेट्रिकल आहे. याच्या शरीराचे एक्झॅक्ट 2 भाग, 2 प्रतलामध्ये विभागणी होऊ शकते. परत डॉर्सो वेंट्रली म्हणजे वरून आणि खालून असं कॉम्प्रेस झालंय का लॅटरली कॉम्प्रेस झालंय. तुम्ही जर शार्क वर्गीय मासे बघितले तर इथे डॉर्सो वेंट्रली कॉम्प्रेस, पाठ आणि पोट असं जरा जवळ आलंय. या जातीचे मासे बघितले, मृगळा किंवा आपला टिपिकल पॉम्फ्रेट, तर ते असं आलेलं आहे, असं चपटा मासा आहे. मग हा बोनीफिश झाला. हे काही कॅरेक्टर्स आपल्याला ओळखू येतात. ह्याच्यात जर तुम्ही बघितलं तर हे तोंडाचा भाग आहे, दिस इज माउथ अँटेरियर इन पोझिशन, दिस इज ॲनस, आणि हा शेपटीचा भाग. मग हे जे मध्ये हा व्हर्टिब्रल कॉलम, इथे तुम्हाला जबड्याच्या हाड दिसतो, त्याचा जबडा उघडू शकतो. इथे गिल्स आहेत, गिल्स आर कव्हर्ड बाय ऑपरक्युलम, दे आर नेव्हर ओपन. आणि हे साईडला असे फिन्स आलेत त्याचे, तुम्ही मासे खाल्ल्यावर जो सांगाडा उडतो तो असा दिसेल बा तुम्हाला. मग याच्यामध्ये इथे हा वरचा जो आहे हा आता डॉर्सल फिन, या बाजूला व्हेंट्रल फिन, इथे कल्ल्याच्या बाजूला आहेत हे पेक्टोरल फिन्स, इथे जे आहेत हे पेल्विक फिन्स, आणि हे जे मागचे हे कॉडल म्हणजे शेपटीचे फिन्स. शेपटीच्या फिन्समुळे माशांची हालचाल जर तुम्ही बघितली पाण्यात तर ही अशी होते आणि तो मासा पुढे जातो. दिस इज इट हेल्प्स इन चेंजिंग द डायरेक्शन ऑल्सो, आणि सुळकण वळू शकतो. आता ही जी लॅटरल लाईन आहे याच्यामध्ये काही लॅटरल लाईन ऑर्गन्स असतात, दे कॅन सेन्स व्हायब्रेशन्स इन दी वॉटर.
अशा प्रकारे मासे जे आहेत हे 2-4 प्रकार, 2 मूळ दिसतात, कॉन्ट्रॅक्टाइज आणि ऑस्ट्रिक्टाइज, आणि त्यांच्यामध्ये खूप जाती आहेत. कॉर्डेटा अलोन जर घेतलं तर आपल्याला 50,000 जाती मिळतात. त्यात माशांमध्ये जवळजवळ 20,000 आहेत. आणि समुद्री मासे जर तुम्हाला बघायचे झाले तर बेस्ट वे इज कुठल्याही समुद्र किनाऱ्यावर कॅच, म्हणजे जेव्हा कोळी लोक जहाजावर ते मासे पकडून आणताना बघतात, किंवा मग आपण घरी खाताना विकत आणायला जातो तिथे बघायचे, एक 5-6 प्रकारचं नक्की सापडतात. समजा तुम्ही शाकाहारी असला तरीही उत्सुकता म्हणून मग एखाद्या ॲक्वेरियम मध्ये जाऊन बघा, जिथे जिवंत मासे दिसतात, आणि तासनतास आपण रमतो. मग मासे झोपतात का नाही, असं एक कुतूहल आपल्या मनात येऊ शकतं. ह्याच्यावर तुम्ही जरा माहिती शोधा आणि मला तुम्ही याचं उत्तर द्या की मासे झोपतात का नाही, मासे पाणी पितात का नाही. आणि अशा प्रकारे मग माशांचं बिहेवियर काय, एका ॲक्वेरियम मध्ये 5-6 प्रकारचे कुठले मासे असतात, त्याच्या जाती काय, मग माशाला जिवंत राहायला काय आवश्यक आहे, किती ऑक्सिजन त्याला लागतो, मग हे पाणी अशुद्ध झालं कसं ओळखायचं, या काही आपल्या निरीक्षणातनं येणाऱ्या गोष्टी आहेत. तुमच्या शाळेत, तुमच्या घरात ॲक्वेरियम सारखा प्रोजेक्ट जर तुम्ही केला तर तुम्हाला खूपसं ज्ञान मिळू शकतं. आणि हा स्वतःपुरता मर्यादित न राहता तुमच्या वर्गाचा, तुमच्या शाळेचा प्रोजेक्ट होऊ शकतो. आणि कदाचित याच्यात किंवा छोटा संशोधन प्रकल्प तयार होऊ शकतो. आणि असं जर तुम्ही एखाद्या माशाची जोडी 3 वर्ष, 4 वर्ष, 5 वर्ष, किती वर्ष ऑब्झर्व करता, हे जर बघितलं तर आपल्याला ही सुद्धा माहिती अजून निसर्गामध्ये मासे किती वर्ष जिवंत राहू शकतात हे ज्ञान आपल्याकडे नाही आहे, कारण आपण त्याला मॉनिटर करू शकत नाही. पण आता अशी साधनं आली आहेत. दॅट टेक्निक इज नोन ॲज रिमोट सेन्सिंग. जिवंत मासे पकडायचे, त्याच्या शरीरात तो सेन्सर इथे इम्प्लांट करायचा, आणि मग तो कम्प्युटरवर त्याचा सेन्सर डिटेक्ट होतो, किती लांब गेला, कुठे गेलं, काय. आणि GPS, GPRS अशा रिमोट सेन्सिंगमध्ये आता जी टेक्नॉलॉजी आली आहे ह्याच्यातनं हा आपल्याला वापरता येतो. तर मुलांना अशा प्रकारे हे संशोधन ओपन एंडेड आहे, ह्याला लिमिट नाही आहे, आणि किती लेवलपर्यंत जाऊ शकतं त्याचं एक उदाहरण सांगतो की औरंगाबाद विद्यापीठाने कोकणामध्ये रत्नागिरीजवळ भाट्याच्या किनाऱ्यावर एक संशोधन केंद्र उभं केलं आहे. तिथे दे आर युजिंग सॅटेलाइट टू स्टडी दी फिश इन वॉटर. आणि पाण्यात जे मोठाले माशांचे थवे इकडून तिकडे फिरतात ते समुद्रातल्या करंट्सप्रमाणे त्यांच्या हालचाली असतात. आणि मग कोळी जेव्हा समुद्रात मच्छीमारीला जातात त्यांना ते गाईडलाईन्स देतात की हा थवा जो उत्तरेकडे होता तो आता फिरून पूर्व पश्चिम या भागाकडे चाललाय, अमुक अमुक लॅटिट्यूड या डिग्रीला नॉर्थ अमुक ठिकाणी तो आहे. अशा प्रकारे आता मच्छीमारी सुद्धा पण या प्रकारे अत्याधुनिक झालेली आहे. पण मग निसर्गाचा एक नियम आहे की आपल्याला जे मिळतं ते अमर्याद नसतं. सो यू कॅनॉट जस्ट फिश लॅक्स अँड लॅक्स ऑफ लाईफ फ्रॉम दिस अर्थ. नॅचरल रिसोर्स किती वापरायचा. म्हणून मग मासे पकडण्याची जी जाळी आहे त्याचा आकारही असा ठेवलाय आपण की ह्याचा जो शरीराचा फुगीर भाग आहे, मोठे मासेच त्याच्यामध्ये अडकतील गिल्समध्ये, छोटे मासे त्या जाळ्यातून निघून जातील, असं आंतरराष्ट्रीय स्तरावर एका समितीने ठरवलेलं आहे. आणि हे बंधनकारक आहे, कारण का तर याची निर्मिती आपण केली नाही, यांचा जीव घ्यायचा आपल्याला हक्क नाही. आणि म्हणून मग निसर्गामध्ये हे चक्र सुरू राहिलं पाहिजे, आपल्या गरजेपुरतंच घेतलं पाहिजे. तुम्ही समुद्र किनाऱ्यावर जर सहज फिरायला गेलात तर आपल्याला वाईट वाटतं की इतकी मेलेली मासळी तिथे सापडते, तो बाजार उठून गेल्यानंतर, की कारण नसताना हे जीव त्यांना मुकलेले आहेत, त्यांचं आयुष्य संपलंय. मग याला जबाबदार कोण? आपली एक कृती. आता हा पुढचा भाग आहे बघा, हे उभयचर प्राणी अँफिबिया म्हणजे बेडूक. ह्याचं तुम्ही जर बघितलं तर इथे 2 प्रकारे स्केलेटन आपल्या पुढे ठेवलाय. ह्याचं शरीराचे काही भाग इथे दिसतात आपल्याला. दिस इज हेड, दिस इज वेअर वी फाइंड ट्रायंग्युलर शेप ऑफ द स्कल. इथे वर्टिब्रल कॉलम आहे, इथे काही गर्डल्स दिसत आहेत, पेल्विक गर्डल, पेक्टोरल गर्डल. म्हणजे मग आता हळूहळू आपल्याला जास्तीची माहिती या स्लाइडमध्ये काय मिळू शकते. तर एक तर सिमेट्री बद्दल अंदाज येतो त्या प्राण्यांच्या, त्यांच्यामध्ये किती प्रकारचे बोन्स आहेत, त्यांची संख्या किती, त्यांचे जॉईंट्स कसे, त्यामुळे हालचाली कशा होऊ शकतात. आणि हे सगळं होताना मग आपण ह्याचं डिव्हिजन असं करू शकतो की दिस स्केलेटन इन अँफिबिया इज ओनली वन टाइप, दॅट इज एंडोस्केलेटन. एक्झोस्केलेटन इज ॲब्सेंट, स्किन इज एक्सपोज डायरेक्टली. हा पहिला भाग.
दुसरा मग याच्यामध्ये देर इज ॲक्सियल स्केलेटन, देर इज अपेंडिक्युलर स्केलेटन. ॲक्सियल म्हणजे हा जर बॉडीचा ॲक्सिस बघितला एंटेरियर टू पोस्टेरियर, तर ॲक्सिस भोवती काही हाडांची रचना आहे. ती जी मेन हाड आहे ती ॲक्सियल स्केलेटन म्हणजे स्कल, व्हर्टिब्रल कॉलम हा जो भाग आहे आणि छातीचा भाग रिब्स, हे मिळून ॲक्सियल स्केलेटन झाला. अपेंडिक्युलर म्हणजे परपेंडिक्युलर टू ॲक्सिस इज अपेंडिक्युलर. हे गर्डल्स दिसतात, ही छातीच्या बाजूला हाताच्या बाजूला आहेत, ही पेक्टोरल गर्डल्स. कुठली? पेक्टोरल गर्डल्स. ह्याच्यापासून हे हाडांची साखळी जे हाताचा भाग होते, फोर लिम्स. इथून पुढे हे खालच्या भागामध्ये मग हे पेल्विक गर्डल्स, त्याच्यामध्ये मग ही मांडीचे हाडं ही पुढची, आणि हे हाइंड लिम्स. आता फोर लिम्स आणि हाइंड लिम्स सहज फरक कळतो इथे आणि इथे. ह्याची लांबी आणि याची लांबी मागच्या याची जास्त आहे, इथे कमी आहे. आपण कम्पेअर केलं तर आपल्यामध्ये हे जरा अंतर कमी झालं, आपल्या स्कलचा आकार बदललाय. व्हर्टिब्रल कॉलम मधले जे नंबर्स आहेत व्हर्टिब्राचे ते कमी झाले, तिथे 9 सापडतात, आपल्यामध्ये 26 आहेत. मग हे असे फरक का? तर ऑब्वियस रिझन आहे the change in feeding habits, the adaptations, and over the course of evolution, the animals have shown these modifications, but when basic structure remains same. आपण काय जास्तीची माहिती बघितली तर ॲक्सियल स्केलेटन, अपेंडिक्युलर स्केलेटन, पेक्टोरल गर्डल्स, पेल्विक गर्डल्स, हाऊ इज द शेप, अँड देन इथे तुम्हाला एक फरक लक्षात आला का? 1 2 3 4 हे जे डिजिट्स म्हणतो आपण हे 4च आहेत. इथे बघितले तर 5 आहेत बघा. त्यामुळे बेडूक पोहताना तो मागचे पाय कसे करतो, तुम्ही जर फ्रॉग स्टाईल पोहला तर तो मागचे पाय असे जवळ आणतो, त्यामुळे पुढे जातो. मग काही लोक जे एक्सपर्ट स्विमर्स आहेत ते पाण्यात पोहताना फ्रॉग स्टाईल वापरतात. किंवा तुम्हाला जर आठवलं पाणबुडे त्यांच्या पायात जे स्पेशल बूट घालतात त्याचा आकार असाच असतो. त्यामुळे ही जी हालचाल आहे ही माशांमध्ये आणि अम्फिबियन्स पासून आपण घेतलेली आहे. आणि इथे मला एक आवश्यक वाटतं की एक खूप ग्रेट सायंटिस्ट होऊन गेला लिओनार्दो द विन्सी. हा खरं आर्टिस्ट म्हणून प्रसिद्ध होता, त्याची चित्रकला, पण त्याने इतक्या गोष्टींवर अभ्यास केला आणि इतके मॉडेल्स त्या काळात तयार केले होते की पाणबुड्याचा सूटही त्याने तयार केला. त्याचं निरीक्षण शक्ती प्रचंड होती. अशा काही लोकांची चरित्र जरूर वाचा की ज्यातनं आपल्याला अभ्यास व्यवस्थित करू शकतो. दिस इज नेक्स्ट ग्रुप वी हॅव स्टडीड रेप्टिलिया. आता तुम्हाला फरक जाणवेल का की ह्यांची स्कल आता ही जरा मॉडिफाय झाली आहे, त्रिकोणापेक्षा लांबट आकार झालाय, इथे नाकपुड्या झाल्या आहेत, इथे डोळ्यांच्या खाचा मोठ्या आहेत. सो अकॉर्डिंगली दिस स्कल इज शोईंग डेव्हलपमेंट. इथे आता ही खालचा जबडांवरचा ह्याच्यामध्ये आर्टिक्युलेशन आहे आणि हे आर्टिक्युलेशन असं लूज आहे की यांचा जबडा जास्त उघडू शकतो. इफ यू सी दिस व्हर्टिब्रल कॉलम इज एक्सटेंडिंग. हा एक्सटेंड होताना याच्यामध्ये अशी रचना झाली की आपोआप त्याच्या हालचाली सुस्थितीत याव्यात. मग त्याच्या जोडीला बेडूक आणि याच्यातला फरक बघितला तर पुढच्या आणि मागचे यांच्या लांबी रुंदीमध्ये फरक पडलाय, रिब केजमध्ये फरक पडलाय. दिस इज हाऊ दी स्केलेटन शोज चेंजेस. आणि हे जे एक्सटेंड होत जातं हे टेलमध्ये जातं म्हणजे शेपटी. मग काही प्राण्यांमध्ये ते शेपटी तोडून टाकतात आपण. तुम्ही जर पालीला मारायचा प्रयत्न केला तर ती शेपटी तोडून पळून जाते. म्हणजे असं का? तर दॅट इज अ डिफेन्सिव्ह मेकॅनिझम, इट इज अ डिफेन्सिव्ह बिहेवियर. मग तिला शेपटी परत येते का? मग याचा अर्थ शेपटीतले हाडं जी आहेत ती हाडं असतात का नसतात? मग असली तर त्यांची वाढ होते का? तुम्हाला माहिती आहे आपल्याला काही वेळा पडलो झडलो तर फ्रॅक्चर्स होतात. फ्रॅक्चर झालं की आपण डॉक्टर लोक काय करतात, एक्सरे काढून बघतात किती मोठं फ्रॅक्चर आहे. ती 2 हाडं एकमेकाला जुळवतात, त्याला हालचाल करू नये म्हणून आपल्याला वरती प्लास्टर घालतात. पूर्वीची पद्धत म्हणजे प्लास्टरच्या ऐवजी तिथे फळकूट बांधायचं, लाकूड बांधायचं, त्याची हालचाल होऊ द्यायची नाही. काही दिवसात ते भरून येतं. लहान मुलांमधली फ्रॅक्चर्स 15 ते 20 दिवसात भरतात. मोठ्या माणसांमध्ये कदाचित महिना 2 महिने लागतात. 60-70च्या पुढे जर फ्रॅक्चर झालं तर ते भरून येत नाही. असं का? हे प्रश्न आपल्याला पडले पाहिजेत की like repairs mechanism, can these bones also undergo regeneration? What else is the function of bones apart from giving a specific shape, size, movement to the body or locomotion to the body? हाडांच्या आतमध्ये एक पोकळी असते बघा, त्या पोकळीला आपण बोन मॅरो म्हणतो. त्या बोन मॅरो मध्ये आपल्या रक्ताच्या पेशींची निर्मिती होत असते, त्याला हिमोपायसिस म्हणतो.
आणि एरिथ्रोपॉयटिन हा शब्द आपल्याला बायोटेक्नॉलॉजीत आला होता पहा, इफ यू रिकलेक्ट दॅट लेक्चर, की कुठेतरी ॲनिमिया झाला तर एरिथ्रोपॉयटिन द्यायचं. याचा अर्थ या हाडांच्या आतमध्ये रक्ताच्या पेशी निर्मिती होत असते, ती निर्मिती कमी झाली तर एरिथ्रोपॉयटिनमुळे ती परत नॉर्मलला येते. आणि अशा प्रकारे प्रत्येक गोष्टीचं व्याप्ती प्रचंड आहे. आणि इथे तुम्हाला दिसतंय बा, हे साधारण सारखेच आहेत पण यांची नावं वेगळी आहेत. आपण माणसाचा सांगाडा बघताना त्याची जास्त माहिती घेऊयात. हे खालचं जे तुम्ही बघताय हा एक सापाचा सांगाडा आहे. आता साप म्हटलं की फार आवडीचा विषय, इंटरेस्टिंग आहे. कदाचित आपण एक वेगळं लेक्चर साप या गोष्टीवरच ठेवूयात, कारण एक जाता जाता 2-5 मिनिटात सांगायची ती गोष्ट नव्हे. पण इथे महत्वाचा फरक काय तर ह्याचं डोकं आणि हे सगळे मणके सारखेच पहा. त्यामुळे साप हा प्राणी तसा दुर्दैवी पण आहे. जसं पाण्यामध्ये उत्कृष्ट पोहू शकतात किंवा वाळवंटात तो इतक्या झरझर जाऊ शकतो, नागमोडी त्याची हालचाल होते, ती ह्या मणक्यांच्या रचनेमुळे होते. हे सगळे एकसारखे असतात, ते एकमेकाला असे जोडलेले असतात की इथे आता फिजिक्सचं प्रिन्सिपल आलं. हा समजा मोठीसारखा आकार आहे, लेट अस कॉल दिस ॲज अ बॉल. ह्याला कॉन्व्हेक्सिटी आहे, ही या खोबडीमध्ये बसते, ही कॉन्केव्हिटी झाली. अँड दिस गिव्ज अ एफिशियंट मुवमेंट. ही इफिशियंट मुवमेंट म्हणजे पुढचा हाड मग इथेही अशी येणार, मग ही अशी येणार. म्हणजे असे जर त्याचा मणका दोन्ही बाजूला खोबणीसारखा झाला तर ती नागमोडी हालचाल जी आहे ती पटापट होऊ शकते. हे सगळे बारकावे तुम्हाला हायर लेवलच्या अभ्यासात येऊ शकतात. आपण पक्षी या प्राण्याकडे येतो. पक्ष्यांमध्ये परत ही चोच बघा. इथे हा सर्व्हायकल म्हणजे मानेचे जे वर्टिब्री आहेत ते, थोरॅसिक म्हणजे छातीच्या भागातले, आणि इथे या रिब्ज आहेत, हे पायाकडचे, हे कॉडल. आणि हा खाली एक जनरलाइज्ड आपण डायग्राम घेतली की चोच कशी होते आणि हे कसं असतं. पंखांच्या आतमध्ये हा सांगाडा असतो. याला इथे आता छातीला कील म्हणून डेव्हलप होतात. कीलवरती फ्लाईट मसल्स असतात आणि त्यामुळे पक्षी उडताना ती जास्तीची एनर्जी वापरू शकतात. पक्ष्यांची हाडं न्यूमॅटिक असतात. दीज आर स्पॉन्जी बोन्स. दे कॅन स्टोअर ॲडिशनल अमाऊंट ऑफ ऑक्सिजन. यांची लंग्स सुद्धा वेगळ्या प्रकारची असतात आणि त्याच्यावरून मग पक्षाला एक जो डेफिनेट आकार आहे, उडण्याची शक्ती आहे आणि ती मसल पॉवर कुठून येते, जास्तीचा ऑक्सिजन कसा मिळतो, या सगळ्या गोष्टी स्केलेटनशी निगडीत आहेत. एक अल्बेट्रॉस म्हणून पक्षी आहे ज्याचा विंग स्पॅन सगळ्यात जास्त आहे. समुद्र पक्षी आहे, जवळजवळ 12 ते 14 फूट, काही ठिकाणी 18 फुटाचा मेन्शन आहे, एवढा पंखाचा विस्तार होऊ शकतो. त्याच प्रकारे गिधाडं आहेत, गरुड आहे, अतिशय उंचीवर जाऊ शकणारे प्राणी आहेत. घार बघितली तुम्ही तर त्याचं मागची शेपूट, बाजूचे पंख, 3 प्रकारचे पिसं त्यांच्यामध्ये असतात. खूप महत्वाच्या गोष्टी याच्यामध्ये आहेत. वी स्लोली कम टू दी हायर डेव्हलप्ड क्लास दॅट इज मॅमालिया. इथे मुद्दाम मी 3 प्रकार घेतलेत की हा घोडा बघा, इथे हा आपला पूर्वज आहे, अँसेस्टर ऑफ ह्युमन्स, मंकी, अँड हिअर इज अ ह्युमन स्केलेटन. या तिघांमध्ये फरक आहे, त्यामुळे आकार वेगळा आहे, मसल्स त्यांच्यामध्ये आहेत, पण यांच्यामध्ये साम्य आहे की इथलं जर घोड्याचा पुढचा पाय बघितला आणि आपला पुढचा हात आणि माकडाचा पुढचा हात, तर ही जी हाडांची साखळी रचना आहे याच्या लांबी रुंदी जाडीत फरक असेल. फंक्शन डिफर, ओरिजिन अँड दी डेव्हलपमेंट रिमेन्स सेम. दॅट इज वेअर इट इज होमोलॉगस स्ट्रक्चर. इथे जबडा आहे, सगळ्यांना जबडा आहे, स्कल आहे, मानेमधले वर्टिब्री आहेत. इथे वर्टिब्रल कॉलम तयार झाला थोरॅसिक रिजनमध्ये. हे फोर लिम्स, हे हाइंड लिम्स, याच्यामध्ये हाडं ही सगळी, याची नावं ऑलमोस्ट सेम आहेत, पण प्रत्येकाचे जर जीवनक्रम बघितला, त्याचं अन्न बघितलं, त्याच्या हालचाली बघितल्या तर हे फरक वेगवेगळे आहेत. हिअर आय वुड लाईक यू टू डू अ स्मॉल होमवर्क दॅट हॅव अ कंपॅरेटिव्ह अकाउंट ऑफ ऑल these 3 on various habits, behavior. What monkeys eat, what humans eat, what horses eat, how are their different systems, may be restricted to skeletal system, what are the differences you find, and then you will find it is very interesting. Let us concentrate on human skeleton because at your level maybe you need to study basics of skeleton and then maximum exposure is to अंडरस्टँडिंग ह्युमन स्केलेटन. आता याचं आपण बघतो की ॲक्सियल स्केलेटन अँड अपेंडिक्युलर. ॲक्सियल इज फॉर्म बाय स्कल, दी रिब केज, वर्टिब्रल कॉलम, हिअर यू कॅन फाइंड दॅट. देन दी वर्टिब्रा फ्रॉम द सर्व्हायकल रिजन, देर आर 7 वर्टिब्रा. इथे आपल्याला स्कॅप्युलर बोन्स दिसतात. हिअर यू फाइंड रिब केज, देर आर ट्रू रिब्स, फॉल्स रिब्स.
There are 12 thoracic vertebra and then 5 lumbar vertebra. This forms the total axial skeleton. This is where you have the appendicular skeleton formed of pectoral girdle. Pectoral girdle मध्ये scapular bone, हे आपल्या हातातलं वरचं जे हाड आहे हे humerus bone. This is attached to two bones, that is radio and ulnar bone. याच्यामध्ये wrist bone आणि हे खाली phalanges and digits, म्हणजे हे झाले ऍक्च्युली बोटं आपली. This is how we can identify the number of bones in each limb is total 30. ऍक्च्युअल ह्युमन बॉडी मधले एकंदर अडल्ट मधले बोन्स बघितले तर 206. मग याची विभागणी कशात काय किती हे आता माहिती तुम्ही गोळा करू शकता. आता हे जर स्कल बघितली तर स्कल मध्ये आपण बघू शकतो की हा जो भाग आहे इथून ही कवटी आहे, ऍक्च्युअल माणसाच्या कवटीचा फोटोग्राफ आहे. ही डायग्राम नीट का बघा तर तुम्हाला इथे आकडे आहेत, त्याच्यावरून आपले ऑब्जेक्टिव्ह प्रश्न येऊ शकतात की हा जो भाग आहे हा झाला फ्रंटल बोन, हे झालं ऑर्बिटल, हे डोळ्याच्या खाचा आहेत इथे, हे झालं नेसल कॅव्हिटीज, हे नॅसिव्हियॉन, इथे आपल्या गालाचा हाड आहे, इथे ही जी खोबण आहे हा आता वरचा जबडा, हे मॅक्सिलरी बोन, खालचा जबडा मुवेबल आहे दॅट इज मॅन्डिब्युलर बोन, इथे झायगोमॅटिक आर्च म्हणजे आपले चिक बोन्स आणि चिक मसल्स हे एक खालून वर जाऊ शकतात. आणि इथे बारीक भोकं दिसत आहेत पहा तुम्हाला. मग हे सुपेरियर नॉच, हे इन्फेरियर नॉच, आणि या सगळ्या भागाचं फंक्शन काय. मग स्कल बोन्स एकंदर किती, मग त्याचं फ्युजन आहे का नाही, पुढून कशी दिसते मागून कशी दिसते, या काही गोष्टी तुम्हाला 9वीच्या पुस्तकात, थोडा जास्तीचा भाग 11वीच्या टेक्स्टबुकमध्ये तुम्हाला सापडेल. पण याची माहिती जरूर घ्या की ह्या जो जॉईंट्स आहेत स्कल मधले जॉईंट्स कसे आहेत. तर हा जर तुम्ही बघितला आता तर ह्या बोटाच्या आतमध्ये हे जे फिक्स्ड होतात इममुव्हेबल जॉईंट्स, हा याच्यातला प्रकार आहे की सुरुवातीला ह्याच्यात थोडी गॅप असते लहान बाळ असताना, आणि हळूहळू 1 वर्षाच होईपर्यंत सबंध स्कल एक होते आणि मग तिथे जॉईंट्स नसतात. आणि वन ऑफ द स्ट्रॉंगेस्ट बोन्स, आणि ह्या जर खालचा जबडा काढला तर उरलेल्याला क्रेनियम आपण म्हणतो. हेन्स द नेम सबफायलम क्रेनिएटा. येत आहे लक्षामध्ये. दिस इज अनदर स्ट्रक्चर रिब केज. रिब केज मध्ये आता हे जे पुढचं बोन आहे याला आपण स्टर्नम म्हणतो. स्टर्नमचे 3 भाग होतात, मॅन्युब्रियम, आणि ऍक्च्युअली हे डॅगर शेप बोन आहे. ह्याला लागून ह्या रिब्स येतात बा 1 2 3 4. इथे तुम्हाला नावं दिली आहेत, ट्रू रिब्स, फॉल्स रिब्स, मग गोरिला रिब म्हणजे कुठली 13वी, टोटल नंबर किती काय, आणि मग याची अटॅचमेंट कुठे असते. ट्रू रिब्स कोणाला म्हणायचं, ज्या इथून ओरिजिनेट होतात आणि समोर एंड होतो त्यांचा, दोन्हीकडे त्यांना आर्टिक्युलेशन किंवा जॉईंट असतो. काही रिब्सना ओरिजिन एकच आहे पण 3 ठिकाणी एकत्र येतात, आणि काही फक्त ओरिजिन होतात आणि या ठिकाणी येऊन संपतात. दीज आर फॉल्स रिब्स. तसे आकडे लक्षात ठेवा. ही DVD तुमच्याकडे असणार आहे, याच्यावर ऑब्जेक्टिव्ह प्रश्न नक्की येऊ शकतात. व्हॉट इज द मेन फंक्शन ऑफ दिस रिब केज. याच्या आतमध्ये आपली लंग्स असतात दोन्हीकडे, लंग्सना प्रोटेक्शन म्हणून हे रिब केज आहे. आणि ह्याच्या जोडीला ह्याच्यावर मसल्स असतात. आपण श्वास घेतो तेव्हा छातीचा पिंजरा वर आला, हवा सोडल्यावर खाली गेला, रेस्पिरेटरी मुवमेंट्स आणि या छातीच्या पिंजऱ्यांची हालचाल, याला काही प्रश्न येऊ शकतात. मग याच्यामध्ये हे जर फ्रॅक्चर झालं किंवा काही ठिकाणी आपल्याला कोणी जर आघात केला तर आपलं हार्ट डावीकडे असतं या बाजूला, या रिब्स फ्रॅक्चर झाल्या तर डायरेक्टली हार्टवर आघात होऊ शकतो. अशा महत्वाच्या काही गोष्टी आपल्या आहेत त्या वाचवायला म्हणून हा छातीचा पिंजरा असतो. दिस स्ट्रक्चर्स वी मस्ट रिमेंबर. दिस इज वेअर वी हॅव अ व्हर्टिब्रल कॉलम. आता व्हर्टिब्रल कॉलम म्हणजे पाठीचा कणा. पाठीचा कणा मानेपासून सुरू होतो. याला कर्व्हेचर तुम्ही बघू शकता. इथे थोडं बाहेर आलेलं आहे, इथे परत आत गेलंय, इथे बाहेर आलंय कमरेपाशी, परत आत गेलाय. टोटल 26 बोन्स इफ वी कन्सिडर सेपरेटली, देन 33 बोन्स. सर्व्हायकल रिजन मध्ये 7, थोरॅसिक मध्ये 12, लंबर मध्ये 5, सॅक्रल मध्ये 5, आणि कॉक्सिजेल मध्ये इथे दिसतं आपल्याला. तसं हे फ्युजन मिळून जर आकडे धरले तर व्हर्टिब्रल फॉर्म्युला तयार होऊ शकतो. आता मानेमधले पहिले 2 व्हर्टिब्रा स्पेसिफिक आहेत. एक जो आहे आपलं कवटी तोलून धरतो म्हणून मग त्याला ॲटलास म्हणतात. त्याच्या खाली जो आहे तो ॲक्सिस आहे. अशी महत्वाची नावं लक्षात ठेवा. टिपिकल सर्व्हायकल व्हर्टिब्रा कसा दिसतो, त्याची बॉडी म्हणजे काय, त्याच्या प्रोसेसेस, त्याचा लॅमिना कुठला, झायगोपोफायसिस म्हणजे कुठे, हे तुम्हाला पुस्तकांमध्ये नावं मिळू शकतात.
कदाचित याच्यावर मेमरी बेस्ड प्रश्न असू शकतील. इथे आता थोरॅसिक म्हटल्यावर थोरॅसिक मधला शेवटचा मग तो T12 इज द लार्जेस्ट ऑफ थोरॅसिक वर्टिब्रा. त्याचा आकार कसा असतो? इथे न्यूरल स्पाइन आहे, इथे प्रोसेसेस आहेत, ही बॉडी आहे. नंतर सगळ्यात मोठा वर्टिब्रा आकाराला कसा ओळखायचा? तर तो लंबर रिजन मधला असणार आहे, L1 to L5. आणि मग सॅक्रल मध्ये इथे फ्युजन दिसतं आपल्याला. आणि कॉक्सिमिल आंथ्रोपोडच्या अपेंडिक्स म्हणतो की हे वाढलं हाड की काय हे दुखतं, त्रास होतो त्याचा. आणि इथे हे फ्युजन झालेलं दिसतं बघ सॅक्रलचं आपल्याला इथे, म्हणजे 5 बोन्स एकत्र आहेत. मग त्याचा आकार कसा काय वगैरे. व्हॉट इज द मेन फंक्शन ऑफ वर्टिब्रल कॉलम? याच्या आतमध्ये कॅव्हिटी असते, त्याच्यातून स्पायनल कॉर्ड येते, स्पायनल कॉर्ड मधून वर्टिब्रामधून स्पायनल नर्व्स बाहेर येतात. आणि हे जर वर्टिब्रल कॉलम मध्ये प्रॉब्लेम आला, त्याच्यामधली कुर्च्या गेली तर 2 वर्टिब्रा एकमेकावर दाबले जातात. ते दाबले गेले की स्पायनल कॉर्ड प्रेस होते आणि मग आपल्याला या इंटरव्हर्टिब्रल डिस्कचा हा प्रॉब्लेम सुरू होतो. हाडं ठिसूळ झाल्यावर हे होतं. ऑस्टिओपोरोसिस हा जो आजार आहे हा मेनली उतरत्या वयात होतो, म्हातारपणात होतो. आता हे आपण अपेंडिक्युलरचे काही ठराविक भाग बघूयात. दिस इज पेक्टोरल गर्डल. त्याचं मागे जो आपल्याला पाठीवर दिसतं हे स्कॅप्युलर बोन. त्याच्यामधलं हे जे म्हटलं होतं तुम्हाला, जे हाड वरचेवर मोडतं कॉलर बोन, ते क्लॅव्हिकल. याला शोल्डर जॉईंट म्हणतो. हे वरचं जे आहे ह्युमरस बोन. बॉलर जेव्हा बॉलिंग टाकतो त्यावेळी हे जे आहे हे बॉल अँड सॉकेट जॉईंट तयार होतो आणि ह्याला पूर्ण हालचाल मिळते. सो वी कॅन मूव्ह बोथ वे. फ्रीली मुवमेंट इज पॉसिबल ड्यू टू दिस बॉल अँड सॉकेट जॉईंट. हा आता पुढून आपण बघतानाच आहे. कदाचित ह्या व्ह्यूवरही प्रश्न असू शकतात. तुमचं निरीक्षण किती बारकाईने आहे, हे समोरून बघताय का मागून बघताय? मागून बघितलं तर काय फरक दिसायला पाहिजे? हे हाड इकडे येणार आहे, हा बॉल अँड सॉकेट जॉईंट कुठे जाणार आहे, क्लॅव्हिकल कुठल्या पोझिशनला जाईल, आणि इथे त्याच्या जोडीला ह्या रिब्स दिल्यात पहा. म्हणजे हे वेंट्रल व्ह्यू झाला, फ्रंट व्ह्यू परत हा. तर ह्या काही बारकावे आपल्याला लक्षात ठेवले पाहिजेत. आता ही डायग्राम जरा अस्पष्ट आहे की ह्याला पुढे हे हाडांची साखळी जोडलेली आहे. वरचं हाड लक्षात ठेवा, ह्युमरस हे सिंगल असतं, त्याच्या खाली 2 हाडांचे हे रेडिओ आणि अल्ना. करंगळीच्या बाजूचा अल्नर, अंगठ्याच्या बाजूचा रेडियल बोन. त्याच्या पुढे मधला जो आहे तो रिस्ट जॉईंट. रिस्ट जॉईंट मध्ये 8 बारीक हाडं असतात. त्याच्या पुढे जे आहेत ते फॅलेंजेस आणि डिजिट्स. मग अंगठा आणि हे जर बघितलं तर याच्यामध्ये काही ठिकाणी 4, काही ठिकाणी 2 असे मिळून ते डिजिटल फॉर्म्युले बदलतात. ही माहिती पुस्तकात आहे, ही तुम्ही सहज घेऊ शकता. काही प्रश्न त्याच्यावर असू शकतात, पण मूळ रचना लक्षात घ्या की हा झाला बॉल अँड सॉकेट टाईप ऑफ जॉईंट. पण हे जर बघितलं तर हा हात याच्या खाली जाऊ शकत नाही किंवा हा जाऊ शकत नाही. रिस्ट अशी फिरू शकतात, इकडून बाहेर येऊ शकतात, हे असं होऊ शकतं, असं होऊ शकतं. या सगळ्या ज्या हालचाली आहेत ह्या कशा होतात तर देर आर व्हेरियस टाइप्स ऑफ जॉईंट्स, हे आपल्याला लक्षात ठेवले पाहिजे. आता हे जर बघितलं तर हे कमरेतलं हाड आहे बघा, ह्याला पेल्विक गर्डल म्हणतो आपण. इथे परत 3 हाडं असतात, इलियाक, इस्चियम आणि प्युबिस, असे 3 मिळून मग ही खोबण तयार होते. याच्यामध्ये परत हे मांडीचं हाड आलंय दोन्हीकडचं, फिमर, हा त्याचा बॉल. इथे परत बॉल अँड सॉकेट टाईप ऑफ जॉईंट आहे. तुम्ही योगासनं करताना अनुभव घ्याल किंवा व्यायाम करताना, पळताना, की आपलं मांडीचं हाड किती फ्लेक्सिबल आहे, पण हाता इतकं नाहीये, तरी बऱ्यापैकी आहे. दिस इज अ व्ह्यू ऑफ पेल्विक गर्डल. हे एकत्रित असे दोन्ही दाखवतं. फिमर बोन, मांडी मधलं हाड. नंतर याच्या इथे हे पटेला म्हणजे गुडघ्याची वाटी, हा जॉईंट. हे सुद्धा लक्षात ठेवा की हा जॉईंट आणि गुडघा हे कसे काम करतात, कुठल्या दिशेला वर येतात, कुठे लॉक होतात. याच्यामध्ये आता टिबिया आणि फिब्युला अशी 2 हाडं आहेत. पोलीस जेव्हा लाठीमार करतात तेव्हा हे टिबियावर मारतात. दिस इज प्रोबॅबली द स्ट्रॉंगेस्ट बोन इन द बॉडी. फिब्युला जे हे बाजूला आहे आणि इथे नडगीवर मारलं म्हणतात की इथलं हाड सहसा तुटत नाही, याचं फ्रॅक्चर खूप कमी होतं. आणि अकॉर्डिंगली याची लांबी बघा, याचे जॉईंट्स बघा. हा जो आता भाग शरीराच्या जवळ आहे याला प्रॉक्सिमल एंड म्हणतो. लांब जो भाग आहे हा डिस्टल एंड, याचा प्रॉक्सिमल, याचा डिस्टल. कदाचित प्रश्न आपण निर्माण करू शकतो की ह्या महत्वाच्या टर्म्स आहेत. पुढे तुम्हाला डॉक्टर व्हायचं असेल, ऑर्थोपेडिक सर्जन व्हायचंय किंवा मे बी फिजिओथेरपिस्ट व्हायचंय, तर तुम्हाला या रचना पुढे खोलवर अभ्यास करायला लागतो. आणि याच्यावरती मसल्स असतात आणि म्हणून याची रचना असते की मसल्स इकडून तिकडे गेले पाहिजे. आता इथे तुम्हाला आकडे दिलेत, फॅलेंजेस 14,
इथे 7, 5 हे काही आकडे लक्षात ठेवा की हे फॉर्म्युला काय आहे, टोटल नंबर ऑफ बोन्स किती आहेत. मगाशी जे मी तुम्हाला थोडक्यात म्हटलं की इथे शेवटी इंजिनिअरिंग प्रिन्सिपल आहे की हे काही आर्टिफिशियल इम्प्लिमेंट हल्ली तयार केलेत. काही जॉईंट मोडले हे झाले तर तिथे असे बॉल अँड सॉकेट जॉईंट्स टाकू शकतो आपण स्टीलचे आणि त्याच्यामध्ये ते हाड बसवता येतं. हे स्कलचे इमुव्हेबल जॉईंट्स, याला सुचर्स म्हणतो आपण. हे झालं फ्रंटल बोन. हे परायटल कडेचं 2 असतात, ही मागच्या बाजूला ऑक्सिपिटल, या कडेचं टेम्पोरल जिथे आपले कान आहेत, आणि ही जर खालची आहे या भागात मोठा भोक असतो त्याला फोरामेन मॅग्नम म्हणतो, त्याच्यातून स्पायनल कॉर्ड बाहेर येतो. हे कदाचित तुम्हाला आता हायर लेवलचं होईल, पण हे तुमच्या पुस्तकात जर माहिती असेल तर जरूर वाचा. यात काही अडलं तर मला कळवा. काही ठिकाणी हे व्हर्टिब्राचे डिटेल्स दिलेत. आता जनरलाइज स्ट्रक्चर, इथे गॅप आहे, ही गॅप कशासाठी आहे, मग या गॅपला शब्द काय. दिस इज अ बॉडी ऑफ व्हर्टिब्रा. दिस इज वेअर यू हॅव अ सरफेस लॅमिना. दिस इज न्यूरल स्पाइन. मग न्यूरल स्पाइन मानेचा आपण जर हात फिरवला तर जाणवू शकतो इथे की तो एका बाजूला असा वर आलाय. मग सर्व्हायकल मध्ये 7 आहेत. कुठल्या व्हर्टिब्राचा न्यूरल स्पाइन जास्त लांब आहे. हिंज जॉईंट हा एल्बो मध्ये असतो. हाऊ इज द हिंज जॉईंट. मग दरवाजामधला जॉईंट, की काही दरवाजे एकाच बाजूला उघडतात पुढे लॉक होतात, एल्बोचा जॉईंट तसा आहे. मग पायातले आणि शोल्डर मधले बॉल अँड सॉकेट जॉईंट हे काही महत्वाचे लक्षात ठेवा. किंवा हे आपले हाडांचे आहे, रिस्ट मधले आहेत, बोटं आहेत, बोटं उलटी केल्यावर दुखायला लागतं इथे. मग अशा प्रकारे हे टेक्निक हल्ली सर्व्हायव्हल टेक्निक म्हणून वापरलं जातं. की माझ्यावर जर 4 लोकांनी किंवा एकट्या गुंडाने हल्ला केला आणि जर त्याच्या हातात सुरा असेल, पण ते जर बोट मी असं करंगळी साधी वाकवली तर इतकं दुखायला लागतं की तो सुरा टाकून देईल. दीज आर सम ऑफ द सर्व्हायव्हल टेक्निक्स वेअर वी आर युझिंग दिस नॉलेज टुडे. आणि ही काही माहिती डिस्कव्हरीवर तुम्हाला नक्की मिळू शकते की व्हॉट आर द इंजिनिअरिंग प्रिन्सिपल बेस्ड ऑन ह्युमन बॉडी अँड हाऊ मशीन्स आर डिझाईन्ड. आता याच्यामध्ये एक मस्क्युलर सिस्टीमचा भाग अगदी थोडक्यात घेतलाय आपण, कारण वेळ पुरेसा नाही आपल्याकडे आणि याचा अभ्यास करायला जवळजवळ 1-1.5 तास वेगळा लागेल आपल्याला. पण महत्वाचे काही मसल्स कसे असतात समोरच्या बाजूने हे तुम्हाला इथे दाखवलेत की शरीरभर हे मसल्स आहेत. ऍक्च्युली बोन्सचं काम मसलमुळे होतं. हात जेव्हा आपण जवळ घेतो किंवा लांब नेतो किंवा शरीराच्या मध्यभागातून बाहेर नेतो, हे असं जे आहे हे असं प्रोनेशन, सुपायनेशन या काही गोष्टी आहेत. किंवा हे वेगवेगळे मसल, ट्रॅपिजियस म्हणजे हा मसल, ग्लुटियस मसल म्हणजे हे इकडचे मसल हिप वरचे, गॅस्ट्रोक्नेमियस म्हणजे हा पोटरीचा मसल. असे याच्यामध्ये नावात जर गेलं तर ही नावं जरा लक्षात ठेवायला अवघड आहेत, कारण ही ग्रीक आणि लॅटिन आहेत मूळ. लॅटिसिमस डॉर्सी म्हणजे कुठे, आपल्याला लक्षात ठेवणं अवघड आहे. पण आपल्याला मूळ काय लक्षात ठेवायचं हे या डायग्राम मध्ये बघा की मी जेव्हा हात असं जवळ घेतो त्यावेळी हा जो मसल आहे हा जो फुगत जातो, दंडामधली जी गोटी दिसते आपल्याला, ही झाली बायसेप मसल. ही दिसते तेव्हा तो कॉन्ट्रॅक्ट झालेला आहे. कॉन्ट्रॅक्ट म्हणजे जवळ आलाय. आता त्याच वेळी कॉन्ट्रॅक्टिंग बायसेप म्हटलंय त्यावेळी हा जो ट्रायसेप मागचा जो मसल आहे हा रिलॅक्स होतो आणि तो लांब होतो. मग व्हॉट हॅपन्स टू दी लेंथ ऑफ दी मसल ड्युरिंग कॉन्ट्रॅक्शन अँड रिलॅक्सेशन, असा कदाचित केस स्टडी म्हणून आपल्याला छोटा ऑब्जेक्टिव्ह प्रश्न मेकॅनिझम ओरिएंटेड येऊ शकतो. अँड ट्राय टू आस्क यू 5 डिफरंट क्वेश्चन्स ऑन वन डायग्राम. What is this bone called as? What is this bone called as? Which is a proximal end? Which is a distal end? Then how are the joints? Where is a hinge joint? Where is the radial joint? What happens to the length of the muscle? Then isotonic condition म्हणजे काय? The tone of the muscle changes. What happens to the length? असे काही काही हळूहळू सिम्पल टू कॉम्प्लेक्स आपल्याला पुढे अभ्यास करायचा. आपल्या प्रॅक्टिस सेशन मध्ये आपण याच्यावर काही प्रश्न तुम्हाला देऊयात. सिन्स फिजिओथेरपी और जी ब्रँच आहे आपण त्याला म्हणजे और ऑर्थोपेडिक्स, याच्यामध्ये हा कसा करून घेतलाय. किंवा इन डिझायनिंग न्यू मशीन्स. हल्ली आता तुम्ही बघताय ऑटोमोबाईल मध्ये खूप चेंजेस आहेत. साध्या बसायच्या खुर्च्या, ह्या पाठीचा मणक्याला त्रास होऊ नये ह्याला मग हल्लीच्या ज्या रेलणाऱ्या खुर्च्या ज्या योग्य का अयोग्य आहेत, हे साधे साधे प्रश्न आहेत. शेवटी ज्ञान कुठे आणि का वापरायचं टू सॉल्व्ह द प्रॉब्लेम. इज इट गुड और इज इट बॅड. आपण टीव्ही सिनेमा बघताना असे बसतो, थोड्या वेळाने असं होतो, मग वेडेवाकडे बसतो. इज इट गुड फॉर बॉडी? नो, वी नो इट इज बॅड. मग वाय टू यूज दिस काइंड ऑफ चेअर वेअर वी विल रिमेन अवर पोस्चर इरेक्ट. म्हणून मग लाकडाच्या सपाट खुर्च्या पाहिजेत.
असे काही साध्या गोष्टी जे आपण हल्ली काळाच्या ओघात विसरत चाललोय, तर तिथे हे ज्ञान आपल्याला वापरायचं आहे. हे काही मसल्स असे ओव्हरलॅप झालेले दिसतात पहा, आणि मग याच्यामध्ये आता अर्धा भाग वेगळ्या मसल्स आहे, ते काढले की खालचे वेगळे दिसतात. आणि तुम्ही जर बॉडी बिल्डिंग कॉम्पिटिशनचे लोक बघितले तर तुम्हाला हे मसल्स टोन काय असतो हे कळू शकेल. अँड व्हाय मसल्स आर रिक्वायर्ड, हाऊ दे ॲक्च्युअली फंक्शन. तर ही एक मला स्लाइड महत्वाची वाटते की हाऊ मसल्स ॲक्च्युअली अंडरगो सर्टन ॲक्शन्स. याच्यामध्ये जेव्हा मसल्स रेस्टिंगला असतात त्यावेळी त्यांच्यात जे एनर्जी असते, जे पोटेन्शियल असतं, इट कॅन बी ॲक्च्युअली मेजर्ड इन मिलीव्होल्ट्स. इट इज -70 मिलीव्होल्ट्स. आणि याच्यामध्ये एक मसल्सची प्रॉपर्टी लक्षात ठेवा, ऑल आर नन. कॉन्ट्रॅक्ट व्हायचं तर सगळ्यांनी एकत्र व्हायचं, काही मसल्स होणार काही नाही होणार, मग ते काम नीट होऊ शकत नाही. सो ऑल आर नन इज इम्पॉर्टंट. अगेन मसल्स कॅन अंडरगो certain period of contraction, certain period of relaxation, then there is a lapse. After that relapse only they can recover and undertake further action. जसं हार्टचं पण आहे, तुम्ही ECG एखादा अभ्यास करून बघा. हार्ट मसल इज व्हेरी व्हेरी स्पेशलाइज्ड टिश्यू. इट इज able to generate its own electricity and the impulse is passed on from auricles to ventricles. मग त्याच्यामध्ये जर ECG तुम्ही कम्पेअर केला तर त्यालाही असेच काही वेवफॉर्म्स मिळतात. आता इथे आपण प्युअरली ग्राफिकल, मॅथमॅटिकल, फिजिकल रिप्रेझेंटेशन बघतो. इथे मला असं वाटतं की ही स्लाइड आपल्याला वेगवेगळ्या प्रकारे थिअरी क्लिअर करायला खूप महत्वाची आहे. व्हाय डू आय टेक टाइम ऑन एक्स ॲक्सिस? दिस इज अ फर्स्ट क्वेश्चन. व्हाय डू आय टेक this contraction in millivolts on y-axis? What do I mean by this peak amplitude? What is the representation of this graph? आणि हे जर मला शब्दांमध्ये एक 5 वाक्यामध्ये लिहिता आलं तर this will be a very good exercise. What exactly is the meaning of threshold? What is depolarization? What is repolarization? What is stimulus? And then what is refractory period? What is resting stage? इथे जर आपण बघितलं तर मसलची ऍक्टिव्हिटी रेस्टिंग स्टेज पासून सुरू होते. हाऊ मच इज मिलीव्होल्ट्स? -70. माझ्या मते हे पाठ करायची गरज भासूच नाहीये. महत्वाचं आपल्याला ही ऍक्शन कळली पाहिजे, इथे चेंजेस काय होतात ते कळले पाहिजेत. देन देर इज अ स्टिम्युलस, की इथे जर मला काही टोचलं तर मी हात मागे घेतो, भांडं गरम आहे आणि मी हातात धरलंय ते मी असं सोडून देतो. हे मला मेंदूला कळून ऍक्शन घ्यायला जे काही होतं त्यात खूप घडामोडी होतात. दीज आर टेकिंग प्लेस इन फ्रॅक्शन ऑफ सेकंड्स. पायाला काटा टोचला, तो काढून फेकेपर्यंत किती वेळ लागतो तुम्ही बघा. आणि पर्पजली असा मसल कॉन्ट्रॅक्ट करून तो रिलॅक्स करायला, मग अशी ऍक्शन जर आपण इलेक्ट्रोड लावून मेजर केली, शेवटी ECG काढतो म्हणजे काय, इथे आपण इलेक्ट्रोड्स लावतो, त्याचं गॅल्व्हॅनोमीटर सारखं प्रिन्सिपल वापरून ऑन अ ग्राफ पेपर वी टेक recording known as electrocardiogram, ECG. There we can find these points. So this can be applied to many mechanisms in the body wherever muscles are required or action potential is required. हे सुरुवातीला -70, याला स्टिम्युलस मिळाल्यावर ते मसल कॉन्ट्रॅक्ट व्हायला लागले. कॉन्ट्रॅक्ट व्हायला लागताना त्याचा मसल टोन चेंज झाला, त्याची लांबी जी इथपर्यंत होती ती कमी होत होत ते मसल फायबर जवळ यायला लागले. ती जवळ होताना लांबी कमी झाली, त्याचा आकार वाढायला लागला. मग ते होताना डिपोलरायझेशन सुरू झालं. एका ठराविक पीकला म्हणजे +40 पर्यंत ते मॅक्सिमम दिसतंय मला. दिस इज द हायेस्ट पॉइंट ऑफ अँप्लिट्यूड. देन दिस इज वेअर द डिक्लाइन स्टार्ट्स. मग याच्यामध्ये डिक्लाइन होताना मी त्याला रिपोलरायझेशन शब्द वापरतो. याचा अर्थ फ्रॉम -70 to +40 व्हॉट आय एम गेटिंग इज डिपोलरायझेशन, म्हणजेच कॉन्ट्रॅक्शन. So depolarization is always correlated with the term contraction of the muscle fiber. Repolarization always with the relaxation of the muscle fiber which starts from plus voltage to minus. मग हे माझ्या शरीरात नेमकं कसं होतं? There is a fluid which is known as blood. Blood has got important components like sodium, potassium, chloride, magnesium. या सगळ्या ह्याच्यातनं सोडियम चॅनल, सोडियम आत शिरायला लागलं रक्तामधनं त्या टिश्यू मध्ये, की हा जो निगेटिव्ह चार्ज आहे हा पॉझिटिव्ह कडे जातो. याचा अर्थ क्लोराईड आयन्स बाहेर पडायला पाहिजेत. सोडियम चॅनेल्स आर ओपन, गेट्स आर ओपन. या केसमध्ये एक्स्ट्राचं सोडियम जे आत शिरलंय ते बाहेर पडायला पाहिजे, पोटॅशियम बाहेर पडायला पाहिजे. देन इफ्लक्स अँड इनफ्लक्स.
These are some of the terms we use in solving the problems, and then understanding finally what is the point where it comes back to the actual position, that is back to -70. मग इथून पुढे त्याचा रिफ्रॅक्टरी पिरियड याच्या दरम्यान जर मी त्याला स्टिम्युलस दिला परत, तर हा मसल कदाचित सुरुवातीला थोडं कॉन्ट्रॅक्शन दाखवेल, इथे दिसतंय पहा. बट देन लॅटर ऑन आफ्टर थर्ड स्टिम्युलस इट विल फेल टू अंडरटेक कॉन्ट्रॅक्शन. This is the natural property of muscles or muscular organs. This is where we think of striated muscle fibers which have voluntary actions. Involuntary is like cardiac. पण तिथे गंमत अशी, still the cardiac muscles is basically striated muscle fiber. त्याला काही इंटरकॅलरी डिस्क आहेत, ते एकमेकाला जोडलेले आहेत, त्यामुळे ते वेव ऑफ कॉन्ट्रॅक्शन एकमेकापासून पुढे पास होते. And it comes to resting stage again. This is where another cycle starts. मग हे जर आपण मोजलं तर कार्डियक सायकल मध्ये आपण ह्याला ऑरिक्युलर सायकल, व्हेंट्रिक्युलर सायकल, रेस्टिंग पिरियड अँड अ कार्डियक सायकल असं आपण म्हणतो. हाऊ मच इज वन हार्टबीट? इट इज अ 0.8 milliseconds. Auricular is 0.4, ventricular is 0.4. Total in 1 minute 5.5 liters of blood is pumped out by the heart. So now you can imagine how amazing is this pump, how is the mechanism of muscles, and it is a part of the muscular system. Here purely muscles are taking part. Heart मध्ये कुठेही skeleton नाही, but it plays important role in maintaining the life. So friends, I think this is where from the simple introduction in various microscopic animals to a complex human body, how is the significance of bones, muscles, and what are their actual actions and how they are connected with the maintaining the life, ह्या गोष्टी आपल्याला at least लक्षात तरी आल्या असतील. You are free to ask as many doubts or queries as you feel. Try to solve more and more questions, and I'll be glad to reply to your queries or questions. And at this point I thank you. Have a nice time.